ॐ अज्ञानन्तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 रामा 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 हरे हरे. हरे कृष्णा. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे या चार ध्यान वर्गामध्ये. आणि आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी सादर वंदन करूया. त्यानंतर श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी सादर वंदन, श्री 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 गौर निताई यांच्या चरणी सादर वंदन, श्री जयपताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी सादर वंदन आणि श्री नामानिष्ठ प्रभूजी यांच्या चरणी सादर वंदन. तसेच इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपल्या या अध्ययन वर्गाला आपण सुरुवात करूया. तर थोडीशी रिव्हिजन घेऊया आपण. 9वा अध्याय तुमचा दीप्ती माताजींनी खूप सुंदर घेतला असेल, तर याच्यामध्ये दिलेलं नाहीये, तरी पण थोडस आपल्याला बोलता येईल त्याच्याविषयी. कारण हा सगळा जसं म्हटलंय ना की आता आपण भक्तियोगामध्ये शिरलेलो आहोत आणि 7वा आणि 8वा अध्याय हा तुम्हाला कुठेतरी कृष्ण भावनेशी जोडून देतो आणि त्यानंतर आपण प्रत्यक्ष भक्तीला आज बघणार आहोत. आणि म्हणूनच याला म्हटलेलं आहे राजविद्या राजगुह्य योग परम गोपनीय ज्ञान असं घेणार आहोत. ज्या 7व्या अध्यायामध्ये तुम्ही बघितलं की भगवंतांच्या अनेक शक्तींना आपण बघितलेलं आहे. भगवंतांच्या विविध, मग ज्या प्रकारे भगवंताला अर्जुनाने विचारलेलं आहे की कशा प्रकारे मी कुठे तुमची पूजा करू की कुठे वंदन करू तुम्हाला, तर त्याप्रमाणे भौतिकतेमधील भगवंतांनी जे त्यांच्या सूचक अभिव्यक्ती ज्या 10व्या अध्यायामध्ये आपल्याला जाणायच्या आहेत, तर त्या 7व्या अध्यायामध्ये थोडीशी ओळख करून दिलेली आहे त्याची. आणि त्याचप्रमाणे भगवंतांच्या ज्या 3 शक्ती आहेत, तटस्थ शक्ती जी आपण जीव आहोत ज्याच्यावरती, आणि भगवंतांची आध्यात्मिक शक्ती जी पराशक्ती आहे, भगवंतांची भौतिक शक्ती जी अपराशक्ती आहे, कनिष्ठ शक्ती, की ज्याच्यामध्ये आपण मग जो जीव म्हणजे जे स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर म्हणजे पृथ्वी आप वायू अग्नी आणि जल, तसेच मन बुद्धी आणि अहंकार याचा समावेश या कुठे असतो तर या अपरा प्रकृतीमध्ये असतो. पण जीव जो आहे, जीवात्मा जो आहे, तो जीवात्मा मात्र पराशक्तीचा आहे, कारण तो भगवंतांचा अंश आहे. आणि म्हणूनच तो जेव्हा या जीवामध्ये ज्या शरीरामध्ये जेव्हा असतो तेव्हा निश्चितच ते आध्यात्मिक म्हणून मूळ आध्यात्मिक आहे हे शरीर. आणि मगच तो कुठेतरी त्याला चेतना मिळते आणि मग ते चेतन शरीर होतं. तर म्हणूनच ज्याप्रमाणे तुम्ही या 7व्या अध्यायात आपण हे जाणलेलं आहे. आणि मग 8व्या अध्यायात तुम्ही बघितलं की मृत्यू समय म्हणजे 7व्या अध्यायाच्या शेवटीच आपण 8व्या अध्यायामध्ये शिरत असतो की भगवंतांचं हे जे भक्ती आहे, म्हणजे भक्ती ही सोपी नाही हो. भक्ती काय कोणी म्हणतंय म्हणून मग आपण अनेकदा बघतो की मग भक्तीचा मार्ग स्वीकारला तर काय हरकत आहे, पण भक्ती करणं हे सगळ्यांच्या कामचं गोष्ट नाही हो. कारण मग लोक कशाला कठीण कामं करायला जातात, मग का भक्त बनत नाही? कारण भक्ती ही अत्यंत काय आपण म्हणू शकतो की अत्यंत सात्विकता तर त्याच्यामध्ये आहे, पण भक्तीचा पहिला टप्पा श्रद्धा आहे हो. आणि ती श्रद्धा जर नसेल ना तर मग कठीण आहे पुढचा मार्ग. मग ते साधू संघ भजन क्रिया, मग ती अनर्थ निवृत्ती तर खूप दूरची गोष्ट झाली, कारण आपण आधीच या पाण्याच्या थेंबासारखं, जसा पावसाचा थेंब चिखल होतो त्याचा, तसा तो मलिन होतो, तसा आपण या भौतिकतेमध्ये येऊन आधीच आपण तो आत्मा प्रदूषित झालेला आहे, तो अतिशय इम्प्युअर झालेला आहे. पण भगवंतांनी हे ज्ञान दिलेलं आहे, हे आध्यात्मिक ज्ञान, म्हणून त्या तटस्थ शक्तीवर आपल्याला ठेवलं. आणि म्हणून तटस्थ शक्तीवरून आपल्याला त्या आध्यात्मिकतेमध्ये वळायचं आहे का त्या भौतिकतेमध्येच गुरफटून राहायचंय? हे जे ऐच्छिक स्वातंत्र्य आहे ते भगवंतांनी आपल्याला दिलेलं आहे. आणि तेच आपण 7व्या आणि 8व्या अध्यायामध्ये बघितलं. 8व्या अध्यायामध्ये तुम्ही कथाही ऐकली असेल दीप्ती माताजींकडून, की भरत महाराजांची कथा, अजामिलाची कथा, की कशा प्रकारे मग नुसतं ते काय म्हणतात ना, मुकुंदमाला स्तोत्रामध्ये म्हटलंय हो कुलशेखर राजांनी, की तू आत्ताच मला तुझ्या चरण कमलाची सेवा करायला चान्स दे. कारण कसं आहे ना की तो जीर्ण देह
देह झाल्यानंतर ना त्याच्यातनं आवाज फुटेल, ना ती इंद्रिय तितकी सक्षम असतील, म्हणून तू आत्ताच मला तुझ्या चरणकमलांची सेवा करण्याची ती संधी दे, कारण आता मी तुझं नाव घेऊ शकतोय, नामस्मरण करू शकतोय. आणि म्हणून मग मला माहिती नाही की मी जेव्हा हा जीर्ण देह जेव्हा टाकेन तेव्हा माझं तुझं तुझं नाव माझ्या मुखावर असेल की नाही. आणि म्हणूनच मग हेच असण्यासाठीच आपल्याला जन्मभर आणि म्हणून आयुष्यभर जेव्हा कृष्ण भावना जोपासू तेव्हा मग मरते समय तोंडात नाव असेल ह्याची काळजी भगवंत घेतात. आणि म्हणूनच जसं अजामिलाचं झालंय नारायण एवढाच शब्द त्यांनी म्हटला, तिथे कुठेही भावना नव्हती बघा, पण कुठेतरी ती सात्विकता होती. कारण मग का, कारण तो ब्राह्मण होता आणि त्यांनी अभ्यास तो त्यांनी काही त्याचे जे वर्ष होते सुरुवातीचे की त्याच्याप्रमाणे तो ब्राह्मण आणि त्यांनी तप केलेलं होतं, तो सात्विकतेमध्ये होता. आणि म्हणूनच कुठेतरी मग त्याला जरी सगळ्या पापकर्मांमध्ये गेला तरी त्याला मरते क्षणी मात्र त्याला दुसरा चान्स मिळाला, म्हणून आपण दुसरी संधी जी अजामिलाची म्हणतो. का बरं? कारण त्यांनी मृत्यू समयी नारायणाचं नाव घेतलेलं आहे. त्याच्या मुलाचं नाव होतं ते, पण त्यांनी कुठल्या भावनेने घेतलं की त्याच्या मुलाचं नाव, की नारायण मला हे दे, नारायण मला ते दे. आणि म्हणून मरते समय सुद्धा नारायण एवढाच शब्द उच्चारला. आणि म्हणून मग कुठेतरी विष्णुदूत आणि यमदूत यांच्यामध्ये चर्चा झाली आणि मग याला दुसरा एक चान्स देण्यात यावा, याला दुसरी संधी द्यावी. आणि मग त्या अजामिलाला दुसरा जन्म मिळाला पृथ्वी तलावर, की मग तो वृंदावनात गेला आणि मग त्यांनी जे पुण्यकर्म केलं आणि मग त्याला वैकुंठात जाण्याची संधी मिळालेली आहे. अशा प्रकारे मृत्यू समयी ज्या भीष्मांचं उदाहरण दिलेलं गेलेलं आहे, ही खूप सुंदर श्लोक आहे तो, की कशा प्रकारे मग मृत्यू समयी त्या बाणशय्येवर आहेत परंतु शरीर सोडायचंय ते कशा प्रकारे, तर मग भगवंतांची स्तुती केलेली आहे, विष्णू सहस्त्रनाम म्हटलेलं आहे. आणि अशा प्रकारे त्या काळामध्येच त्यांनी तो देह त्यागलेला आहे असे भीष्म आपल्याला, म्हणजे आपण त्या श्लोकाचं खूप सुंदर हे आहे, खूप सुंदर तो श्लोक आहे ज्याच्यामध्ये आपण बघितलं आहे की मृत्यू समय कशा प्रकारे, की मग अंतकाले च मामेव स्मरण मुक्ता कलेवरम यप्रयाती समद्भावम याती नास्त्यत्र संशय, की अंतकाळी केवळ माझं स्मरण करीत असतो जो आपला देह त्याग करतो तो तत्काळ माझी प्रकृती प्राप्त करतो, यात मुळीच संशय नाही. मग तिथे कुठेच संशय नाहीये, कारण भगवंतांचं नामस्मरण करता. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे मृत्यूसमयी हे नामस्मरण करण्यासाठी नुसतंच मला भगवंतांचं नाव घ्यायचं नाही असं शक्य नाही. तुम्हाला आयुष्यभर ज्या प्रभुपादांनी की वयाच्या 5व्या वर्षी ती कृष्ण भावना मनात जोपासली आणि मग अगदी शरीर त्यागेपर्यंत की प्रत्येकाच्या मनात ही कृष्ण भावना जोपासायची, ती आपल्या गुरूंची आज्ञा शिरसावन्न मानून त्यांनी परदेशामध्ये नुसत्याच भारतात नाही तर तू अख्ख्या जगभर ही कृष्ण भावना प्रस्थापित करायची आहे. आणि त्यासाठी ही इस्कॉनची स्थापना झालेली आहे आणि हेच याच माध्यमातून आपण हे मिशन पुढे चालू ठेवतो. इथे कुठेतरी खारीचा वाटा देण्याचा प्रत्येकाचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. तर अशा प्रकारे हे राजविद्या राजगुह्य योग आणि या 9व्या अध्यायाला आपण आता जाणार आहोत, जिथे भक्तीचा मार्ग आपल्याला, म्हणून 7व्या 8व्या मार्गातून जिथे कृष्ण भावना कशी जोपासायची. कसं आहे बघा, राजविद्या राजगुह्य योग. का त्याला गुह्य म्हटलंय, का गोपनीय म्हटलं आहे, कारण तिथे कुठेतरी ती गोपनीय ज्ञान आहे, अत्यंत गुप्त असं ज्ञान भगवंत अर्जुनाला देत आहेत. बघा काय म्हणतायत अर्जुनाला भगवंत. आणि म्हणून त्याआधी आपल्याला जाणून घ्यायचं आहे की काय आहे गुह्य ज्ञान, काय गुह्यतरम आहे आणि हे राजगुह्य ज्ञान आहे. तर आपण पहिल्या श्लोकापासून सुरुवात करू आणि मग मी तुम्हाला पुढचं विवेचन सांगते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन उवाच. श्री भगवान वाच. माताजी 8वा कितवा 9वा आहे ना? 9वा. श्री भगवान वाच माताजी. हा. श्री भगवान उवाच. इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्याम्यनसूयवे ज्ञानौ विज्ञानसहितं यज्ञात्वा मोक्ष्यसे शुभात्. हरे खूप कृष्ण. सुंदर माताजी, खूप सुंदर. हरी बोल. हरे कृष्ण. श्री भगवान म्हटलंय, मग हे भगवंतांनी अर्जुनाला आता जे ज्ञान द्यायला सुरुवात केली, जे 7व्या अध्याय ते भगवंतांनी सांगते तत् शृणू, तू ऐकायचंयस हे. आणि म्हणूनच हे ज्ञानही मी तुम्हाला का देतोय बघा, की हे अर्जुना तू माझा कधीच मत्सर करत नाही. प्रवक्ष्याम्यनसूयवे, नसल्याने, तू मत्सर करत नसल्याने मी तुला हे परम गोपनीय ज्ञान तथा त्याच्या अनुभूतीचं ज्ञान प्रदान करतो. आणि जे जाणल्याने तू भौतिक अस्तित्वातील सर्व दुःखातून मुक्त होशील. मग हे ज्ञान काय आहे, तर हे
अत्यंत गुह्य ज्ञान आहे. आणि काय म्हणतायत बघा भगवंत, की तू कधीच माझा मत्सर करत नाहीस. कारण अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं, अर्जुन भगवंतांचा लाडका भक्त आहे, ज्या शिष्य आहे, ज्या शिष्याने भगवंतांना गुरु मानलेला आहे. दुसऱ्या अध्यायातच जिथे त्यांनी आपली शस्त्र ठेवून दिलेली आहे, की मी अत्यंत असमंजस झालोय, मला समजत नाही हे युद्ध मी करू का ना करू. आणि या ह्याच्यामध्ये फक्त मला तुम्हीच सांगू शकतात, निश्चितम ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहम शाधी मामकम प्रपन्नम, की मी तुम्हाला माझा गुरु मानतोय आणि तुम्ही मला आता हे ज्ञान द्या, की नक्की योग्य काय आहे माझ्यासाठी आणि अयोग्य काय आहे. कारण तिथे तो कुठेच त्याची डिफरन्सिएशन डिस्क्रिमिनेशन करू शकत नव्हता. आणि म्हणून तिथे भगवंतांना गुरु मानून भगवंतांना भक्ताला म्हणजे भगवंताच्या भक्ताला कधीच काही प्रूफ लागत नाही हो. कारण तिथे माहिती असतं की भगवंत हे परमधाम परम साक्ष म्हणजे परम कारण आहेत सगळ्या कारणांचं. हे अर्जुनाला कधीच माहिती होतं, त्याला कुठलंच कन्व्हिन्सिंग नको होतं. परंतु हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण पूजा माताजी. हो, हरे कृष्ण. ऍक्च्युली मी डिस्कनेक्ट झाले. माताजी, इंटरनेटचा इश्यू असेल तर संजना माताजींना शेअरिंग करू देत का, म्हणजे मग काय कळत नेटवर्क. नाहीये मधून. हो, एक्झॅक्टली. आता परत स्टेबल झालंय. मी एक हा 5 मिनिटं बघते, नाहीतर माताजी मी सांगते तुम्हाला तसं. हा माताजी म्हणजे मला पीपीटी फाईल शेअर करा ना, कारण की मला लॅपटॉपमध्ये घ्यावी लागेल, माझ्याकडे हो, नाहीये. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. मला मला व्हॉट्सअप. मी बघते आणि एक 5 मिनिटं बघूया आपण. पुन्हा जर झाला इश्यू इन केस तर मी पुन्हा करते, ठीक आहे. ठीक आहे माताजी, हा, चालेल. मी सांगते. हो आता हो तरी स्टेबल दाखवतंय मला, कारण इथे मी बाजूलाच मुख्य म्हणून मी ऍक्च्युली व्हिडिओ ऑफ करते, म्हणजे मग बरं पडेल. कदाचित व्हिडिओ ऑन केल्याने पण काही वेळेला होतं इश्यू. तर बघूया, आपण प्रयत्न करूया. थोडा व्हिडिओ ऑफ करून ठेवते मी, ठीक आहे. हो हो, हरे कृष्ण. रेकॉर्डिंग मला वाटतं चालू आहे ऑलरेडी. नाही माताजी, डिस्कनेक्ट झाले रेकॉर्डिंग. हो ना, हा. ओके, पॉज. नाही, पण ऍक्च्युली दिसतंय मला इथे रेकॉर्डिंग चालू दिसतंय. एनिवे, मला वाटतं रेकॉर्डिंग चालू दिसतंय मला इथे. हा इथे दिसतंय, पण तेव्हा आम्हाला मेसेज आला की रेकॉर्डिंग स्टॉप म्हणून. ओके, पण आता आहे ना, चालू आहे ना. हा दिसतंय, मला सुद्धा दिसतंय. पुन्हा ते हे झालंय. एनिवे, रिस्टोर झालंय हा. नेटवर्क, त्याच्यामुळे बघू आपण एक 5 मिनिटं प्रयत्न करू. आणि नाही काही इश्यू झाला तर मग म्हणून मी व्हिडिओ ऑफ ठेवते, क्षमस्व. तर त्याप्रमाणे आपण प्रयत्न करू. आय डोंट थिंक काही प्रॉब्लेम हवा. हा, ठीक आहे. आपण पहिल्या श्लोकावरच आहोत. तर आता भगवंत काय सांगतायत, की ज्याप्रमाणे जसं मी म्हटलं, की अर्जुनाला कुठलंच काही कन्व्हिन्सिंग नकोय, भगवंतांचा भक्त आहे तो. आणि भगवंतांनी 14व्या अध्यायात त्याला सांगितलं, की तुम्ही दैवी गुणांनी जन्माला द्या, तुम्ही सगळे पांडव. 16व्या अध्यायात भगवंत सांगतात, की दैव आणि आसुरी मधला फरक सांगताना भगवंतांनी अर्जुनाला कधीच सांगितलं, की तुम्ही दैवी गुणांनी संपन्न आहात. आणि तिथे कुठेच मग मत्सराचा प्रश्नच येत नाही. पण बघा, भगवंतांनी मत्सर हा शब्द सांगितलाय. आणि म्हणून 18व्या अध्यायात भगवंत स्पष्ट सांगतायत, की जे माझा मत्सर करतायत, द्वेष करतायत, त्यांना हे ज्ञान कधीच देऊ नका. कारण तथाकथित मायावादी आणि जे काही या जगतामध्ये, भौतिक जगतामध्ये आहेत, स्वतःला जे देव समजत आहेत, जे भगवंतांचा द्वेष करता आहेत, ते निश्चितच भगवंतांना योग्य प्रकारे जाणू शकत नाहीत. तिथे ज्ञानाचा तर अभाव असतोच, पण तिथे श्रद्धाच नसते हो. कारण आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार आहे. आणि म्हणून भगवंत हे म्हणतात. मग जे राजगुह्य ज्ञान आहे, इथे कुठेतरी मी थोडंसं स्पष्टीकरण देते, की राजगुह्य म्हणजे गुह्यतम ज्ञान. जिथे पहिल्या अध्यायात तर भगवंत काहीच सांगत नाहीत, जसं मी म्हटलं. आणि ज्ञानाला सुरुवात दुसऱ्या अध्यायापासून, ज्ञानाचा हा जरा जो सुरू झालेला आहे तो 18व्या अध्यायापर्यंत हा जरा असाच वाहतो आहे. आणि म्हणून दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंताने जे ज्ञान अर्जुनाला दिलेलं आहे, की तू शरीर नसून तू आत्मा आहेस. हे अतिशय भगवंतानी गुह्य ज्ञान भगवंतानी अर्जुनाला दिलंय. कारण अर्जुन कुठेतरी त्या आत्म्याला शरीर समजतोय. त्याची जी भावना आहे ही शरीराशी निगडीत आहे. आणि म्हणून भगवंत त्याला क्लॅरिफाय करतात बघा. कारण जेव्हा जो गुरु मानतोय ना, तो गुरु काय करतोय, तो निश्चितच त्याचा अँगल बदलतोय, की तू या गोष्टीकडे असं नको बघूस, तू अशा प्रकारे बघ, म्हणजे तुला कळेल की नक्की ती गोष्ट काय आहे. आणि म्हणून भगवंतांनी सांगितलं, की तुझे हे जे पितामह आहेत, तुझे द्रोणाचार्य गुरु आहेत, हे सगळे आहेत, पण ते शरीर नसून तो आत्मा आहे. आणि तुझे हे शस्त्रास्त्र त्या आत्म्याला काहीच करू शकणार नाही. नैनम चिंतनते, कशाही प्रकारे तुझे कुठल्याही आत्म्याला काही करू शकत नाही. आणि म्हणूनच आपण तो जो श्लोक बघितलेला आहे, नैनम छिन्नंती शस्त्राणी नैनम दहती पावकः, की कुठल्याही प्रकारची शस्त्र, कुठला वायू कधी ओला होऊ शकत नाही, आत्म्याला काहीच होऊ शकत नाही. आणि म्हणूनच हा आत्मा निश्चितच काय आहे, तर तो चेतन आत्मा आहे आणि तो अविनाशी आत्मा आहे. शरीर हे निश्चितच त्याचा नाश होऊ शकतो, पण आत्म्याचा अविनाशी आत्मा आहे. त्यामुळे ती तू काळजी करू नकोस. आणि म्हणूनच तू हे युद्ध कर, तू उठ, तू क्षत्रिय आहेस आणि तू निश्चयाने हे युद्ध कर.
आणि अशा प्रकारे मग हे जे गुह्य ज्ञान अर्जुनाला भगवंताने दिलेलं आहे, पुढे जाऊन आपण ज्या पुढच्या 7व्या आणि 8व्या अध्यायात जेव्हा आपण भक्तीच्या मार्गामध्ये शिरतोय, तेव्हा अर्जुनाची जी कृष्ण भावना, मग तिथे कुठेतरी भगवंतानी भक्तीच्या टप्प्याला आपल्याला दाखवलेलं आहे आणि कशा प्रकारे ही भक्ती करायची आहे. मग मृत्यू समयी भगवंतांचं नामस्मरण करण्यासाठी आयुष्यभर कशा प्रकारे नामस्मरण करायचं आहे. आणि म्हणून ही कृष्ण भावना की का करायचंय, कारण आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. 15व्या अध्यायामध्ये पुरुषोत्तम योगामध्ये भगवंत स्पष्ट सांगतात, मम इवांशो जीव लोके जीव भूत सनातन. हा सनातन का आहे जीव, कारण तो माझा अंश आहे. म्हणून 7व्या अध्यायामध्ये भगवंताने ज्या परा अपरा आणि तटस्थ शक्ती सांगितलेल्या आहेत, तिथे ऐच्छिक स्वातंत्र्याबद्दल मी तुम्हाला दिलंय, पण ती पराशक्ती म्हणजे जीवाचीच शक्ती आहे. फक्त तो जीव काय करतोय, तो अपराशक्तीचा कुठेतरी त्याला उपभोग घ्यायचा आहे आणि म्हणून तो त्याच्यामध्ये पूर्णपणे एन्टँगल झालेला आहे. परंतु आपण मूळ आध्यात्मिक आहोत. ज्या 8व्या अध्यायामध्ये जे काही प्रश्न अर्जुनाला पडलेले होते की अधिभूत काय आहे, अधियज्ञ काय आहे, मूळ म्हणजे प्रकृती काय आहे, जीव काय आहे, या सगळ्या गोष्टींचं क्लॅरिफिकेशन भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे. अधिभूत अधियज्ञ की या सगळ्यांचा यज्ञांचा अधिष्ठाता, अधियज्ञ म्हणजे कोणी दुसरं तिसरं नाही, प्रत्यक्ष भगवंत आहे. आणि ह्या परमात्मा रूपाने जे आपण ज्या क्षीरोदकशाही विष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि ज्या महाविष्णूच्या रूपाला बघितलं, तुम्हाला त्या दिवशी माताजींनी एक संक्षिप्त सांगितलं. मी गोलोकाचं निश्चित तुम्हाला आता आज वेळ झाला तर नाही तर उद्या अध्यायाच्या शेवटी आपण गोलोकाचं वर्णन निश्चित पूर्णपणे ऐकूया, की ज्या खूप सखोल नाही आता सांगता येणार, पण जेवढ्या लेवलला मी तुम्हाला आता सांगू शकेन की कशा प्रकारे मग गोलोक वृंदावन, त्याच्या खाली वैकुंठ लोक, त्याच्या खाली ज्या अयोध्येचं आणि असं वर्णन केलेलं आहे. आणि मग त्याच्या खाली जो भूवर लोक आणि मग जे 7 लोक पृथ्वीच्या वर, 7 लोक पृथ्वीच्या खाली जे आहेत, अशा सगळ्याचं वर्णन आपण निश्चितच जाणून घेऊया. तर अशा प्रकारे इथे भगवंत सांगतायत, म्हणून त्या गुह्य ज्ञान आणि गुह्यतम ज्ञान म्हणजे काय, की आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. की हा जो आत्मा, तू शरीर नाही, तू आत्मा आहेस. आणि हा आत्मा काय आहे, तर आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे आणि म्हणूनच तो आध्यात्मिक आहे. आध्यात्मिक आत्मा. आणि म्हणून त्या आत्म्याला, आत्मा हा अतिशय निर्मळ आहे, आध्यात्मिक आहे. पण तो त्या भौतिकतेमध्ये आल्यावर, तो त्या महामायेमध्ये आल्यानंतर, मोहमायेमध्ये आल्यानंतर तो स्वतःला जखडून घेतोय. कशात, तो 3 गुणांच्या प्रभावाखाली या षड्रिपूंमध्ये पूर्णपणे स्वतःला जखडून घेतो आहे. आणि मग त्या आत्म्याचं विचारायचं काही चालत नाही, कारण त्याची मन, बुद्धी आणि त्याची इंद्रिय ही सगळीच त्याची त्याप्रमाणे कार्यरत करत असतात. आणि अशा प्रकारे आपल्याला जाणायचं आहे की म्हणून हे ज्ञान भगवंत का देत आहेत, की हे अत्यंत गोपनीय ज्ञान. मग आजचं जे ज्ञान भगवंत देत आहेत, की गुह्यतम ज्ञान झालं, गुह्यतरम ज्ञान झालं. आणि आजचं जे 9व्या अध्यायात भगवंत सुरू करतायत ते राजगुह्य, की हा ज्ञानांचा राजा आहे. जे ज्ञान मी तुला आता देणार आहे ते परम गोपनीय ज्ञान आहे. आणि हे जाणल्यानंतर तू या भौतिक जगामध्ये सुद्धा ज्या जन्म मृत्यू जरा व्याधीने जे दुःखालयम अशाश्वतम आहे, तरी या भौतिकतेमध्ये तू अत्यंत शांततेमध्ये तुझं आयुष्य घालवू शकतील. कारण तू सगळ्या दुःखातून मुक्त होशील जेव्हा तू हे परम गोपनीय ज्ञान जाणशील. आणि म्हणून भक्तीचा हा जो अगदी सुंदर टप्पा आहे, हा भगवंत आता कथन करतायत अर्जुनाला, की जसं म्हटलं ना, त्या सँडविच मधलं हे जे बॅटर आहे ना, हे मुख्य बॅटर आहे आता. आणि हे बॅटर आपण जाणून घ्यायचं आहे की अत्यंत गोपनीय. म्हणून त्यांनी कर्म आणि ज्ञानयोगामध्ये त्याला अत्यंत सुरक्षित ठेवलेलं आहे. आणि म्हणून भगवंत या राजगुह्य ज्ञानाविषयी अर्जुनाला सांगता आहेत. हे अत्यंत गोपनीय ज्ञान आहे आणि याची प्रोसेसिंग इतकं सुंदर आहे आणि अतिशय सुसुखम कर्तव्यम या आपल्या सुंदर या श्लोकामध्ये आपल्याला जाणायचं आहे. कारण कशा प्रकारे हे ज्ञान आहे आणि काय आहे हे ज्ञान, आपल्याला दुसऱ्या श्लोकामध्ये आपण जाणून घेऊ. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. राजविद्या राजगुह्यं पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुसुखं कर्तुमव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून पहिल्या अध्यायात सुद्धा, म्हणून इदम ज्ञानम, हे जे ना इदम तू ते गुह्यतनम, आणि अशा प्रकारे ज्ञान विज्ञान संहितम, हे इदम ज्ञानम म्हणजे म्हणूनच हे ज्ञान, की भगवंत सांगतायत की या ज्ञानाला की विशुद्ध भक्तीचा याच्यावरून बोध होतो. आणि ही विशुद्ध भक्ती म्हणजे अतिशय सुंदर आहे हो ही भक्ती, अतिशय मधुर आहे ही भक्ती. आणि या भक्तीचे टप्पे पण आपण जाणणार आहोत. त्याप्रमाणे या भक्तीच्या नवविधा ज्या सेवा आहेत ते इदम ज्ञानन भगवंत देत आहेत, की हे ज्ञान म्हणजे की अशा प्रकारे ही 9 प्रकारची भक्ती असते. आणि कुठली ती, तर
श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम अर्चनम वंदनम पादसेवनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम, अशा या नवविध भक्तीच्या सेवा आहेत. याच्यामध्ये तुझा प्रत्येक अवयव हा या भक्तीशी रममाण, भक्तीमध्ये रममाण झालेला असतो, भगवंतांशी जोडलेला असतो. भगवंतांचं नामस्मरण जसं तू तुझ्या मुखातून करतंय तसं श्रवणम याला मुख्य दिलंय. बघा इथे कीर्तनम पहिलं नाहीये, श्रवणम, कारण उत्तम श्रोता असणं. आणि म्हणून भगवंत इथे सांगतायत तच शृणू, की हे ज्ञान तू ऐकायचंयस. आणि भगवंत सांगतायत सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान सर्व ज्ञानांचा म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे. अत्यंत पवित्र असे हे ज्ञान अनुभवजन्य, अतिशय प्रॅक्टिकल आहे बरं का हे, अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे धर्माचे परिपूर्णत्वही आहे. हे ज्ञान अविनाशी, आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहे. बघा की भगवंत सांगतायत की अतिशय गोपनीय ज्ञान आहेच, परंतु हे तुम्हाला भक्तीमध्ये भक्ती करण्यासाठी की हे अतिशय सुख देणारे आहे. आणि त्याप्रमाणे यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे, तर तुम्हाला आत्मज्ञान देणारं, अनुभवजन्य आणि प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारं असं हे ज्ञान आहे. तर त्याप्रमाणे आपल्याला इथे थोडासा संदर्भ सुद्धा मी देऊ शकेन की कशा प्रकारे भगवंत सांगतायत की हे ज्ञान. एक सेकंद मला द्या ना, तो श्लोक मी तुमच्यासाठी बघते, फक्त मी तो शेअर करू शकेन की नाही माहित नाही. ठीक आहे, आय थिंक ओके, पद्मपुराणामधला हा श्लोक आहे. इथे रेफरन्स दिलेला आहे. अप्राप्त फलम अप्रारब्ध फलम पापम कूटम बीजम फलोन्मुखम क्रमणैव फली प्रलीयेत विष्णू भक्तिरतात्मनाम. की भगवंत इथे सांगतायत की जे भगवत भक्तीमध्ये युक्त झालेले आहेत त्यांच्या कर्माची सगळे परिणाम, म्हणजे बघा की ती फलोन्मुख असोत, बीजरूपामध्ये असोत, किंवा हळूहळू ती भक्तीच्या ज्या शुद्ध भक्तीमध्ये जे स्वतःला रममाण करतात त्यांची सगळी पापं ही आपोआप नाहीशी होतात. जरी त्याप्रमाणे ती फलोन्मुख, म्हणजे जरी ती पापं फलोन्मुख झालेली नसतील, जरी ती घडायची असतील, घडलेली असतील, घडून जाणारी असतील, अशा प्रकारे त्या सर्व पापांचा या सगळ्या या भक्तीच्या संकल्पनेने, आणि जो या भक्ती मार्गावर स्वतःला पूर्णपणे विलीन करतो आहे तो निश्चितच या सगळ्यापासून मुक्त होऊ शकतो. पवित्रम विदम उत्तमम का म्हटलेलं आहे, कारण उत्तम म्हणजे हे दिव्य ज्ञान आहे. आणि हे आचरण करण्यास, की हे अविनाशी तर आहे, आणि हे आचरण करण्यास जसं मी म्हटलं की नवविधा भक्तीच्या या सेवा आहेत. आणि म्हणून श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम अर्चनम वंदनम, की अशा प्रकारे प्रत्येक अवयव, की तुम्ही कानाने श्रवण करतायत, मुखाने नामस्मरण घेता आहात, विष्णू स्मरणम कीर्तनम कसं करता आहात, तर जो मुखाने भगवंतांची स्तुती करतो आहे. आणि त्याप्रमाणे मग वंदनम अर्चनम, प्रत्येक याला ही उदाहरणं आहेत. कोणी कोणी मग श्रवणम कीर्तनम, इथे अर्जुन आपल्याला दिसतोच आहे की गीता भगवंतांकडून जाणून घेतोय आणि तो श्रवण करतो आहे भगवंतांच्या या ज्ञानाचं. तसेच परीक्षित महाराज आहेत ज्यांचं श्रवणम म्हणून उदाहरण दिलं जातं. शुकदेव गोस्वामी ज्यांनी त्यांना भागवताचं ज्ञान दिलेलं आहे. आणि मग अर्चनम वंदनम पृथू महाराज आहेत. त्यानंतर अक्रूराचं उदाहरण दिलेलं आहे. प्रत्यक्ष लक्ष्मी माता जी आहे ती पादसेवनम, भगवंतांच्या चरणाची सेवा करते आहे. त्यानंतर साख्यम म्हणजे अर्जुनाचं उदाहरण पुन्हा दिलं जातं, जो भगवंतांचा लाडका सखा आहे. दास्यम, जो हनुमंताला, सेवक म्हटलं की हनुमंत डोळ्यासमोर आले पाहिजेत, की जो दास्य, भगवंतांचं दास्यत्व जो करतो आहे. आणि त्याप्रमाणे साख्यम दास्यम आत्मनिवेदनम, की ज्याने पूर्णपणे स्वतःला भगवंतांना शरण गेलेला आहे. बली महाराज, की ज्याने तिसरं पाऊल मी कुठे ठेवू, तर तिसरं पाऊल तुम्ही माझ्या मस्तकावर ठेवा. मग जरी त्याला तिथे सांगत होते त्याचे गुरु की तू तसं, शुक्राचार्यांनी सांगितलं की तसं करू नकोस, तू कुठेतरी अडकशील तू, जर त्यांना ते वचन दिलं असतं. कारण त्याला माहिती होतं की जो वामन बनून आलेला आहे, की दुसरे तिसरे नाही, प्रत्यक्ष भगवंत आहेत. आणि म्हणूनच ते सांगत होते. परंतु बली महाराज आहेत ते, आणि आपल्या शब्दाला पक्के होते, आणि त्याच्यामुळे त्यांनी
स्वतःला पूर्णपणे आत्मनिवेदनम, पूर्णपणे शरण गेलेले आहेत. म्हणजे पूर्णपणे भगवंतांना सांगितलं की तुम्ही जे तुम्हाला हवं आहे ते घ्या आणि तुम्ही तिसरं पाऊल माझ्या मस्तकावर घेऊ शकता. त्याप्रमाणे भगवंतांना शरण गेलेल्या त्या बली महाराजांना भगवंतांनी अत्यंत असं, जरी त्या नरकामधलं असलं तरी अत्यंत सुतलावर त्यांनी स्थान दिलेलं आहे आणि तिथे प्रत्यक्ष भगवंत द्वारपाल म्हणून आहेत. अशा प्रकारे भगवंतांच्या भक्तांना ते कधीच दूर सारत नाहीत. कारण प्रत्यक्ष बली महाराज जरी त्या योनीमधले असले तरी त्यांना त्याप्रमाणे त्यांच्या ज्या सेवेला प्रसन्न होऊन भगवंतांनी ते दिलेलं आहे. आणि म्हणून असं हे जे भक्तीचं ज्ञान आहे हे अत्यंत प्रत्यक्ष, की तिथे तुम्ही कुठेतरी आत्मज्ञान प्राप्त करताय. म्हणजे तू शरीर नाही आत्मा आहे, हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे, हे जेव्हा या भौतिकतेमध्ये आलेली व्यक्ती, हा जीव जरी जेव्हा जाणतो, तो जीव जरी ह्या भौतिक शरीराने या भौतिकतेमध्ये जगत असला तरी तो निश्चितपणे या दुःखांपासून स्वतःला मुक्त करू शकतो. आणि म्हणून असं हे ज्ञान अत्यंत सुखकारक आहे. आणि हे अविनाशी का आहे? कारण हा आत्मा अविनाशी आहे आणि जो हे आत्मज्ञान प्राप्त करतो आहे त्यामुळे या ज्ञानाचं सुद्धा हे अविनाशी असं ज्ञान आहे आणि हे अत्यंत सुखकारक आहे, तुम्हाला सुख देणारं असं ज्ञान आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अश्रद्धधाना पुरुषा धर्मस्यास्य परन्तप अप्राप्य मान्निवर्तन्ते मृत्यु संसारवर्त्मनि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर भगवंत म्हणतायत, हे परंतप अर्जुन, ज्यांची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही, बघा श्रद्धा, त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचं पुनरागमन होतं, जे आधीच्याही श्लोकामध्ये मी त्याचा उल्लेख केला. तुम्ही बघताय, देहिनोस्मिन् यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस्तत्र न मुह्यति. काय अर्थ आहे याचा? दुसऱ्या अध्यायातला श्लोक आहे हा 2:13, ज्याच्यामध्ये भगवंत सांगतायत की देहिनोस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा, की हे यौवन म्हणजे हे जरी बालपणापासून वृद्धत्वापर्यंत जात असलं तरी हे शरीर वाढतंय हो, पण आत्मा काय आहे? आत्मा तसाच आहे, तेवढाच आहे तो. तो एकाच केसाच्या टोकाच्या एकाच 10,000 इतका सूक्ष्म आत्मा आहे, परंतु तो सचेतन आहे, तो अविनाशी आत्मा आहे आणि तो तुमच्या शरीरामध्ये अखंड प्रवास करत असतो आणि तो तसाच असतो आणि तेवढाच असतो. तुमचं शरीर बदलतंय, आत्मा बदलत नाहीये. तुमचा आत्मा, तुमचं शरीर हे कपड्यांप्रमाणे बदलतोय. म्हणून जेव्हा हे जीर्ण शरीर टाकाल तेव्हा ते दुसरं कपडे धारण करणार, दुसरं शरीर धारण करणार आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, हे जो जाणतो आहे, कारण हे ज्ञान जाणायला तितकी पात्रता आणि तितकी श्रद्धा महत्वाची हो. आणि म्हणूनच तू शरीर नाही आत्मा आहे हे जाणण्यासाठी सुद्धा ते ज्ञान अवगत करण्यासाठी तुम्हाला तिथे श्रद्धा आवश्यक आहे. आणि म्हणून या भक्ती मार्गावरती जर श्रद्धा असेल तरच साधुसंग भजन क्रिया आणि मग या जन्म मृत्यूच्या मार्गावर पुन्हा पुन्हा, म्हणजे आपल्याला उलटून पुन्हा या भौतिक जगतामध्ये जन्म जर घ्यायचा नसेल तर आपल्याला ही श्रद्धा महत्वाची आहे. भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा आहे, पुढे प्रवास करूच शकत नाही त्याशिवाय. आणि मग मात्र खूप कठीण जातं. ज्यांना श्रद्धा नाहीये ना तिथे कुठेतरी जरी त्या आपण म्हणतो ना ब्रह्मस्वरूपाला किंवा परमात्मा स्वरूपाला ठीक आहे, जे वैकुंठातल्या भगवंतांना जाणतायत, पण जे ब्रह्म रूपाशी निगडीत आहेत ना त्यांना हा प्रवास थोडा कठीण जातो. कारण त्या भगवंतांपासूनच्या ज्या चेतनेला त्यांना ते शक्ती म्हणतात. मग तिथे कुठेतरी प्रवास सुरू होतो, पण मग तो खडतर असतो थोडा मार्ग. आणि इथे मात्र म्हणून भगवंत म्हणतायत, ज्यांची श्रद्धाच नाहीये, जे अश्रद्धाळू आहेत, जे नॉन डिवोटीज आहेत, जे अभक्त आहेत, त्यांच्यासाठी निश्चितच या पुनर्जन्म, म्हणजे मग भले ते सकाम कर्मामध्ये का असू नये. कसं आहे ना की राजसिक आणि तामसिक, आपण पुढे जाऊन 14व्या अध्यायात त्याचं पूर्ण अजून विवेचन जाणू त्याच्यावर. पण जेव्हा आपण कर्मी म्हणतो बघा, कर्मी, ज्ञानी आणि योगी, ही कर्मी लोक म्हणजे काय? तर कर्मी म्हणजे सकाम कर्मामध्ये अडकलेली. मग ते करतायत, यज्ञ करतायत, याग करतायत, पण कशाला? मला फळं हवं, मला हे हवं, मला ते हवंय म्हणून मी हा यज्ञ करतो. मग तिथे काय झाली? ती सकाम कर्मी. कारण तिथे त्यांना कर्माच्या फळांचा उपभोग घ्यायचा आहे, कर्माच्या बंधनात अडकतायत त्याच्यामध्ये. आणि म्हणून त्या कर्माच्या बंधनात जर अडकलं तर पुन्हा पुन्हा त्या पृथ्वी तलावर जन्म मिळणार आहे हो. जरी पुण्यकर्म केली, स्वर्गलोकाला प्राप्ती केली, तरी त्या स्वर्गलोकामध्ये पाप पुण्याची गणती होते हो.
तिथे तराजू आहे मापमोल करायला. मग तिथे जेव्हा पुण्य क्षीण होईल तेव्हा पुन्हा त्या मृत्यू लोकावरच यायचंय, पुन्हा त्या पृथ्वी लोकावरच जन्म घ्यायचाय. आणि म्हणून मग ती जी सायकल आहे ना ती खाली वर किंवा ते तुम्हाला माहितीये जत्रेतलं चक्र असतं ना ते त्या चक्रासारखं आहे. तुम्ही खाली वर मग ते होतच राहणार. आणि म्हणून मग इथे दिलेलं आहे की मग तो पुन्हा देह 84 लक्ष योनीतून तो आत्मा पुन्हा पुन्हा जन्म घेत राहतो या मृत्यू तलावरती, पृथ्वी तलावरती, मृत्यू लोकावरती. आणि म्हणून मग तो जर ती इच्छा जर कुठेतरी या आत्मज्ञानाची जर जाणीव झाली आणि हे आत्मज्ञान जर तितकं ग्रहण केलं गेलं तर मात्र कुठेतरी भगवंतांच्या भक्तीमध्ये तो रममाण करून त्या आत्मसाक्षात्कारी म्हणजेच तू शरीर नाही आत्मा आहे हे सांगणं सोपं आहे, पण ते प्रत्यक्षात इम्प्लिमेंटेशन करायला ती भक्तीच महत्वाची आहे. आणि मगच ते जाणल्याने तुम्हाला पुन्हा पुन्हा या जन्म मृत्यू जरा व्याधी, मग जन्म घ्या, मग तिथे जर्जरत्व म्हणजे तो वृद्धत्व, मग अनेक व्याधी आहेत, हे झालंय, हा रोग झालाय, तो रोग झालाय, कुठे काही. मला सांगा ना, जसं म्हटलंय आपण जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारे मला तुझी शोधूनही पाहे. कारण शक्यच नाहीये हो, कोणीच नाही. तो बिचारे म्हणजे जे अगदी कोट्याधीश अब्जाधीश आपण म्हणतो की जे अंबानी आज आहेत तरी कुठेतरी त्यांना ज्या मुलाच्या तब्येतीविषयी किंवा कुठेतरी प्रत्येकाला शल्य आहे हो. असं कुणालाच असू नये. आपण म्हणतो ना की वैर्यालाही कुठलीही वेळ येऊ नये, पण शेवटी ह्या मृत्यू लोकांमध्ये हे फॅक्ट आहे हो. दिस इज अ फॅक्ट ऑफ लाईफ की तुम्हाला या सगळ्या चढ उतारांमधनं जावंच लागतं. पण तिथे तुम्ही कसे जाऊ शकाल, तुम्ही याच भौतिकतेमध्ये कशा प्रकारे जगू शकाल, जेव्हा तुम्ही या भक्तीचं अनुसरण कराल. आणि मग मात्र तुम्हाला 1 जन्म, 10 जन्म, 15 जन्म, 20 जन्म, 100 जन्म होऊन का होईना तो प्रवास तर चालू झालाय. तर प्रवास त्या पहिली पायरी तर ठेवली आहे त्याच्यावर. मग पहिल्या पायरीवर पाय ठेवल्यावर भगवंत आहे तो. तुम्ही 1 पाऊल चाला, भगवंत 100 पावलं चालून येत आहेत तुमच्यापेक्षा. हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच तो भक्तीचा पहिला टप्पा श्रद्धा महत्वाचा आहे. श्रद्धा असली तर पुढे निश्चितच प्रवास अतिशय सुकर आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मया ततमिदं सर्वं जगदव्यक्तमूर्तिना मत्स्थानि सर्वभूतानि न चाहन्तेष्वस्थितः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवंत म्हणतायत बघा की तुम्हाला हे महाविष्णूंचं रूप दिसतंय बघा की ज्यांच्या पासून म्हणजे जसं आपण म्हटलं कर्णोदकशाही विष्णू जे महाविष्णू आणि मग 3 स्वरूप आपण बघितली की ज्याच्याविषयी म्हणजे गर्भोदकशाही विष्णू, क्षीरोदकशाही विष्णू आणि महाविष्णूंपासून या प्रकृतीचं बघा या सगळ्या पूर्ण प्रकृतीची जी निर्मिती झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मग गर्भोदकशाही विष्णू म्हणून या सगळ्या ब्रह्मांडांमध्ये ते आहेत, प्रत्येक ब्रह्मांडांमध्ये आहेत. त्यांच्या छिद्रातून अहो त्यांच्या रंध्रातून त्यांच्या त्यांच्या अतिशय म्हणजे शरीरातून त्यांच्या अनेक ब्रह्मांड निर्माण होत आहेत. आणि या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये ते कसा प्रवेश करतात, गर्भोदकशाही विष्णू या स्वरूपामध्ये. आणि जर कुठेतरी या भौतिक प्रकृतीमध्ये जेव्हा या 84 लक्ष योनींमध्ये प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये जेव्हा आपण परमात्मा स्वरूप बघतोय ते परमात्मा स्वरूप म्हणजे प्रत्यक्ष क्षीरोदकशाही विष्णू, प्रत्यक्ष भगवंत त्या स्वरूपामध्ये आपल्याला दिसतात. आणि म्हणून भगवंत म्हणतात मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापलेले आहे, सर्व जीव माझ्या ठाई आहेत, परंतु मी त्यांच्या ठाई नाही. कारण कसं आहे बघा, कारण भगवंत हे आध्यात्मिक आहेत, भगवंत यांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे आणि त्यांनी त्यांच्या अव्यक्त बघा, कारण की या स्वरूपांद्वारे मग जे आपण म्हणतो की भगवंतांनी ज्या 7व्या अध्यायामध्ये ज्या शक्ती सांगितलेल्या आहेत की पृथ्वीच्या सुगंधात मी आहे, बलवानांच्या बलांमध्ये मी आहे, सौंदर्यामध्ये आहे, ज्या अतिशय सुंदरतेच्या सौंदर्यामध्ये मी आहे आणि पाण्याच्या चवीमध्ये मी आहे, सूर्यचंद्राच्या प्रकाशामध्ये आहे, हे भगवंतांचं सगळं अव्यक्त रूप आहे. पण भगवंतांनी त्या एका अंशातून ज्या 10व्या अध्यायात जेव्हा तुम्ही भगवंतांच्या अनेक विभूती जाणाल ना तेव्हा तुम्ही म्हणाल अरे मग भगवंतांनी सगळंच विश्व व्यापलेलं आहे एकाच अंशातून. ममैवांशो जीव लोके की 84 लक्ष योनीतून जेव्हा तो परमात्मा स्वरूपामध्ये भगवंत आहेत आणि त्या प्रकारे भगवंतांनी सगळं जगत व्यापलेलं आहे. सगळे जीव हे भगवंतांच्या जेव्हा आपण विश्वरूप दर्शन घेणार आहोत तेव्हा बघाल की प्रत्यक्ष ब्रह्मा विष्णू सुद्धा, ब्रह्मा आणि शिव सुद्धा आपल्याला त्या विष्णूंच्या त्या रूपामध्ये आणि त्या पूर्णपणे जे भगवंतांचं अद्भुत असं विश्वरूप आहे त्याच्यामध्ये सगळं समाविष्ट दिसतं आपल्याला.
आणि म्हणून भगवंत म्हणतात सगळे जीव माझ्या ठाई आहेत परंतु मी त्यांच्या ठाई नाही. कारण आपण भगवंतांचे सारखे नाही आहोत, आपण भौतिक आहोत आणि आपला जीव आणि आपला आत्मा, शरीर आणि आत्मा वेगवेगळे आहे. आपली आपली ज्ञानेंद्रिय, आपली कर्मेंद्रिय, आपली इंद्रिय इतकी सदोष आहेत की मी सांगितलं ना, जसं कृष्ण बाजूला येऊन बसले तरी आपल्याला नाही हो, आपल्याला लक्षातच येणार नाही, कारण आपली इंद्रिय इतकी सदोष आहेत, आपले लिमिटेशन्स आहेत. भगवंतांचं तसं नाही. आणि म्हणूनच भगवंत सगळ्यांच्या ठाई आहेत, परंतु भगवंतांच्या ठाई भगवंतांना जाणून घेण्यासाठी तत्वतः आपण जेव्हा म्हटलं ना की जन्म कर्मच मे दिव्यम योमा वेत्ती तत्वतः, की जो भगवंतांचं जन्म आणि कर्म, भगवंतांना जो अजन्मा म्हणून जाणतोय आणि भगवंतांनी अनेक कर्म केलेली आहेत पण भगवंतांचा त्याच्यावरती कुठलाही प्रभाव नाहीये, की या जीवाची निर्मिती केलेली, या भौतिक प्रकृतीची निर्मिती केली आहे, परा प्रकृतीची केली, अपरा प्रकृतीची केली. पण भगवंत काय आहेत, भगवंत याच्यावर कशावरही त्यांचा कुठेही जीव अडकलेला नाही, भगवंतांचा याच्यामध्ये कशात अडकलेले नाहीत, त्याच्यामध्ये त्यांचं पूर्णपणे ते, म्हणूनच ते काय आहेत तर ते जे षड्रूप, जे आपल्याला षट ऐश्वर्य त्यांचं आहे की पूर्णपणे संन्यास, रिनन्सिएशन, या कशाचाही मोह नाही भगवंतांना. अनेक कर्म केली आहेत पण त्या कर्माच्या फळांची किंवा कशाचीच भगवंतांना अपेक्षा नाही. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की मी त्यांच्या ठाई नाही. भगवंतांना जाणणं तितकं सोपं नाही, फक्त भक्तीच्या मार्गातून आपण भगवंतांना जाणू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. न च मत्स्थानि भूतानि पश्य मे योगमैश्वरम् भूतभृन्न च भूतस्थो ममात्मा भूतभावनः. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून आपल्याला आधीच्या यात थोडंसं सांगायचं की अनेक जे कॉन्कॉक्शन ज्यांचं, मायावादी आहेत, तर्कवादी लोक आहेत की जे भगवंतांना म्हणतायत की मग भगवंत सर्वव्यापी आहेत तर भगवंताचं मूळ अस्तित्व नष्ट झालंय, तसं नाहीये. म्हणून आपण म्हटलंय की परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तिथे मूळ रूपामध्ये भगवंत प्रकट होत आहेत, परंतु ज्यांना याचं ज्ञान नाहीये, जे भगवंतांना जाणूच शकत नाही, भक्तीद्वारे भगवंतांना जाणू शकत नाही, त्यांना यावर विश्वास ठेवणं कठीण आहे हो. आणि म्हणूनच तिथे भगवंतांनी आधीच्या श्लोकामध्ये म्हटलं ना, कारण ज्यांची श्रद्धा नाहीये ना त्यांना खूप कठीण आहे हो या गोष्टी जाणणं, कारण तिथे श्रद्धा महत्वाची. आणि म्हणून भगवंत म्हणतात ज्याप्रमाणे सूर्याचं परिभ्रमण, की आपण म्हणतो की सूर्याचा प्रकाश हा सगळीकडे पसरलेला आहे, तसंच भगवंतांच्या अंश, भगवंतांनी आपल्या अंशातून सगळं विश्व व्यापलेलं आहे, पण तरी पण भगवंत मूळ स्वरूपामध्ये गोलोकधामामध्ये तिथेच उपस्थित आहेत. आणि म्हणून भगवंत हे, भगवंतांची इंद्रिय, म्हणून आपण जेव्हा भगवंतांना भोग दाखवतो, भगवंत आमच्या डोळ्यांनी सुद्धा ग्रहण करू शकतात, ही भगवंतांची क्षमता आहे, भगवंतांची इतकी शक्ती अफाट आहे. म्हणून पूर्ण पूर्ण विदस्य, जेव्हा आपण ईशोपनिषद तुम्ही जाणार तेव्हा अजून सुंदरतेने भगवंतांविषयीचं वर्णन खूप विश्लेषित केलेलं आहे की भगवंतांपासून कशाचीही निर्मिती झाली तरी भगवंत संपूर्ण आहेत, पूर्ण पूर्ण, की भगवंत पूर्ण आहेत, त्यांच्यापासून कशाचीही निर्मिती झाली तरी भगवंतांचं काही कमी होणार नाही. आणि म्हणून आपल्याला भगवंतांना पूर्णपणे जाणण्यासाठी तो भक्तीचा मार्गच निश्चित त्या मार्गावरती नेऊ शकतो. तर इथे भगवंत म्हणतात तरीही सर्व सुष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत, माझे योग ऐश्वर्य पहा. मी जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आहे, पालन पोषण करता आणि सर्व व्यापी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही, मी स्वतःच अखिल सृष्टीचं उगम स्थान आहे. बघा भगवंतांपासून अनेक ब्रह्मांड निर्माण झालेली आहेत, त्या महासागरामध्ये भगवंत आहेत कर्णोदकशाही विष्णू म्हणून, आणि त्यांच्यापासून त्यांनी या सगळ्याची निर्मिती केलेली आहे. परंतु भगवंत काय म्हणतायत की मी सगळ्याचा मेंटेनर आहे, सगळ्याचा क्रिएटर आहे, सर्व व्यापी आहे, परंतु मी या सृष्टीचा अंश नाही, कारण भगवंत हे त्याच्यापेक्षा खूप पलीकडे आहे. तो भगवंत, जसं आपण म्हटलं सत्व रज आणि तमो गुणांच्या पलीकडे असे गुणातीत, तसं भगवंतांचं हे धाम आहे ना, हे या पृथ्वी, या भौतिकतेपेक्षा आणि या आध्यात्मिकतेच्या सुद्धा अतिशय टोकाला. म्हणून ते जे गोलक वृंदावन, आपण जो गोलोक चार्ट टाकतो की सगळ्याचं उगम स्थान भगवंत असून सुद्धा भगवंत या भौतिक सृष्टीचा अंश नाही. तिथे कुठेही सत्व रज आणि तमो गुणांचा भगवंतांवर प्रभाव नाही, तर उलट ती मायाच भगवंतांच्या नियंत्रणाखाली एक कठपुतलीसारखी, कारण भगवंत ठरवणार आहे तो. म्हणून आपण म्हणतो की राखे कृष्णा मारे के, मारे कृष्णा राखे के. भगवंत जे ठरवतील, भगवंतांनी एखाद्याचा संहार करायचा ठरवला तर कोणीही त्याला वाचवू शकत नाही, आणि जर भगवंतांनी वाचवायचं ठरवलं तर कोणीही त्याला मारू शकत नाही. कारण जे काही आहे, गवताचं पात सुद्धा भगवंतांच्या आज्ञेशिवाय हलत नाही.
आणि म्हणून भगवंत हे पालन पोषण करता आहेत, सर्व व्यापी आहेत. भगवंत हे याचा, कारण जसं आपण म्हटलं की मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही, आपण मवई मांशो जीव लोके, आपण अंश आहोत. पण भगवंतांचा या भौतिकतेमध्ये त्यांचा जीव याच्यात अडकलेला नाही. तर त्यांनी तुमची सगळी निर्मिती केलेली आहे, तुम्हाला ऐच्छिक स्वातंत्र्य दिले आणि तुम्हाला आता भगवंत नाहीयेत म्हणून भगवंतांनी जेव्हा या सृष्टीतून जाताना जेव्हा त्यांनी गमन केलेलं आहे या युगातून, तेव्हा त्यांनी आता आपल्याला भागवत आणि भगवद्गीतेसारखं ज्ञान आपल्यापाशी दिलेलं आहे. म्हणून जेव्हा पहिल्या अध्यायामध्ये आपल्याला ती भगवद्गीतेचं ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलंय, का आपल्याला दिलंय हो ज्ञान? जरा विचार करा. जर आपण भगवंतांसारखे जर आध्यात्मिक नसतो, मूळ आपण तेवढे जर आध्यात्मिक नाही आहोत, तर आपल्याला कशाला हे ज्ञान दिलं असतं भगवंतांनी? पण आपण मूळ तितके आध्यात्मिक आहोत आणि म्हणूनच आपल्याला जाणून घ्यायचं आहे की आपल्याला भगवंतांचा अंश, क्वालिटेटिव्हली वी आर लाईक भगवंत, वी आर लाईक गॉड बट वी आर नॉट गॉड. जे तथाकथित मायावादी आणि तर्कवादी लोक त्या निष्कर्षाला पोहोचतात, तिथे कुठेतरी त्या ज्ञानाचा पूर्णपणे अभाव असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यथाकाशस्थितो नित्यं वायुः सर्वत्र गो महान् तथा सर्वाणि भूतानि मत्स्थानि इत्युपधारय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंतांनी खूप छान उदाहरण इथे आपल्याला दिलेलं आहे बघा, की यथाकाशस्थ थितो नित्यम वायू, ज्याप्रमाणे सर्वत्र वाहणारा बलशाली वायू सदैव आकाशामध्ये स्थित असतो, त्याप्रमाणे सर्व सृष्ट प्राणी माझ्यामध्ये स्थित असल्याचे जाण. खूप सुंदर उदाहरण भगवंतांनी इथे लिहिलं. एक फोन सारखा येतोय मला, मी 1 सेकंद घेते जरा. 3-4 वेळा आला. हरे कृष्ण. क्षमस्व. तर इथे भगवंत खूप छान उदाहरण आपल्याला देत आहेत बघा. भगवंतांनी सूचक अभिव्यक्ती सांगितलेले आहेत. भगवंत कुठेतरी ते लिमिटेशन दाखवण्यासाठी आपल्याला हे उदाहरण देत आहेत. ज्याप्रमाणे सर्वत्र वाहणारा बलशाली वायू बघा, की हा जो वायू म्हणजे वाऱ्याच्या गतीने, जसं भगवंत अर्जुन म्हणतोय ना 6व्या अध्यायात, की एक वेळ मी त्या वाऱ्याला पकडू शकेन पण मनाला नाही पकडू शकणार. तिथे वाऱ्याचं उदाहरण का दिलंय? कारण अत्यंत बलशाली आणि अत्यंत फास्ट, म्हणजे आपण म्हणतो ना वारा अतिशय तितक्या वेगाने वाहत असतो आणि इतका बलशाली वायू आहे, पण तो कुठे स्थित असतो? तो आकाशामध्ये स्थित आहे. त्याच्या पलीकडे तो जाऊ शकत नाही. त्याला लिमिटेशन आहे. कशाची? आकाशाची लिमिटेशन आहे. आणि म्हणूनच त्याप्रमाणे सगळ्या सृष्ट प्राणी म्हणजे बघा, या सगळ्या सृष्टीमध्ये ज्या काही सूचक अभिव्यक्ती भगवंतांपासून बनलेल्या आहेत, त्या इथेच म्हणजे भगवंतांच्या इच्छेनेच कार्य करतात. त्यांचं स्वतःचं असं अस्तित्व आहे, त्यांचं सूचक अभिव्यक्ती म्हणून आहेत, पण त्यांचं अस्तित्व हे भगवंतांमुळे आहे. आणि हे त्यांनी जाणणं महत्वाचं आहे. आणि म्हणून त्या सृष्ट प्राणी माझ्यामध्ये स्थित असल्याचे जाण. आणि जसं मी म्हटलं की भगवंतांच्या इच्छेविना गवताचं पातळ देखील हलू शकत नाही. म्हणून या सृष्ट जे या ज्या काही अभिव्यक्ती भगवंतांच्या आहेत, या भगवंतांच्या कंट्रोल खाली आहेत, त्यांच्या नियंत्रणाखाली आहेत. त्याच्या पलीकडे त्यांचं म्हणजे स्वतःच्या ऐच्छिक स्वातंत्र्य भगवंतांनी कसं दिलेलं आहे बघा. भगवंतांनी तिथेही उपद्रष्टा आणि अनुमंता, तुम्ही करा ती इच्छा, पण सँक्शन कोण करणार आहे? तो भगवंत करणार आहे. तुम्हाला इच्छा करण्याची सूट दिली आहे, पण त्यांचं सँक्शनिंग कोणाकडे? भगवंतांकडेच आहे. आणि म्हणूनच इथे आपण म्हणतोय की तिथे कुठेतरी लिमिट्स कसे आहेत हे आपण जाणलं पाहिजे. आणि म्हणून ज्या प्रकारे भगवंतांच्या त्या योग्यतेला, भगवंतांच्या त्या महानतेला, सुप्रीमसी जी भगवंतांची ती जाणणं खूप महत्वाचं आहे. पुढे जाऊया आपण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्वभूतानि कौन्तेय प्रकृतिं यान्ति मामिकाम् कल्पक्षये पुनस्तानि कल्पादौ विसृजाम्यहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
हे कौंतेया या कल्पाच्या अंती, कल्प म्हणजे काय सांगते मी तुम्हाला समजाव, सर्व भौतिक अभिव्यक्ती माझ्या प्रकृतीमध्ये प्रवेश करतात आणि नव्या कल्पाच्या ठीक आहे, एक सेकंद, एकच सेकंद द्या, सॉरी, क्षमस्व. क्षमस्व. आणि म्हणून इथे भगवंत म्हणतात या कल्पाच्या अंती, म्हणजे इथे ना आपल्याला थोडं जाणून घ्यायचं की माझ्या प्रकृतीमध्ये प्रवेश करतात आणि पुन्हा नव्या कल्पाच्या आरंभी माझ्या शक्तीद्वारे मी पुन्हा त्यांना निर्माण करतो. आता ही जी सृष्टीची निर्मिती आहे ही भगवंतांच्या इच्छेने आहे. आणि म्हणून इथे आपल्याला जाणायचंय की ही जी युग आहेत, 4 युग, आणि त्याप्रमाणे ब्रह्मदेवाचं पूर्ण जे आयुष्य आहे त्याला कल्प, आणि म्हणून ब्रह्मदेवाचं आयुष्य किती आहे, 100 वर्ष आयुष्य आहे. मग ब्रह्मदेवाची एक रात्र बघा, इथे थोडं आपण थोडंसं कॅल्क्युलेशन इथे बघूया की ब्रह्मदेवाचं जे कल्पक्षय म्हणजे ब्रह्मदेवाच्या मृत्यूनंतर, एका कल्पानंतर, म्हणजे ब्रह्मदेवाला सुद्धा, की कसं आहे, ब्रह्म हे सुद्धा जीव तत्व आहे आणि जीव तत्वाचं जे अगदी सर्वोच्च जे आहे स्थान ते ब्रह्म आहेत. आणि म्हणून ब्रह्मांचाही मृत्यू आहे आणि ब्रह्मांचा मृत्यू हा 100 वर्षानंतर आहे. पण त्याचं जे तुम्ही जर त्याचा कालावधी बघाल तर बघा की इतकं असतं की एक दिवस पृथ्वीवरील 4,300,000,000 इतक्या वर्षांबरोबर असतो आणि त्यांची रात्रही तितकीच असते. आणि म्हणून त्याप्रमाणे त्यांच्या एका महिन्यामध्ये 30 दिवस आणि 30 रात्री, जसं आपल्या एका महिन्यामध्ये आहे, आणि तशी एका वर्षामध्ये 12 महिने. म्हणजे जस्ट इमॅजिन की त्या 4,03,00,000,000 4 अब्ज, सॉरी, 300 दशलक्ष आणि इतकं ते कॅल्क्युलेशन, म्हणजे त्या कल्पाच्या अंती, म्हणजे ब्रह्मदेवाच्या मृत्यूनंतर या सृष्टीचा प्रलय होतो आणि पुन्हा त्याची निर्मिती होते. की एका रात्रीतनं त्याचा प्रलय होतो तर दिवसामध्ये त्याची निर्मिती होते. अशा प्रकारे जेव्हा त्या कल्पाच्या आरंभी की पुन्हा त्या कल्पाच्या अंती जे मृत्यू पावलेले आहेत, म्हणजे आय मीन ज्यांचा प्रलय होतो, प्रलयानंतर काय सगळ्याचा नाश होणार, पण ते जे ऐच्छिक स्वातंत्र्य ज्यांना दिलंय ना ते त्या तत्वामध्येच राहतात बघा. आणि त्यांची निर्मिती, मग जेव्हा पुन्हा त्या विश्वाची, त्या सृष्टीची निर्मिती होते तेव्हा पुन्हा भगवंत त्यांना, मग पुन्हा त्या सृष्टीमध्ये त्यांचं कुठेतरी ती एंट्री होते. आणि अशा प्रकारे तो प्रलय आणि तो पूर्णपणे जे काही आपण म्हणतो ना की तो कल्पाचा, म्हणजे त्या सृष्टीचा पूर्णपणे प्रलय आणि त्याची निर्मिती ही भगवंतांच्या इच्छेने, आणि त्याप्रमाणे ब्रह्मांच्या मृत्यूनंतरच हे शक्य आहे. त्या ब्रह्मांच्या पूर्ण आयुष्यानंतर त्या प्रकल्पाची, आणि त्याप्रमाणे तितक्या वर्षांच्या कालावधीनंतर तो प्रलय होतो आणि पुन्हा त्याची निर्मिती भगवंतांपासूनच केली जाते. आणि मग ते जे जीव असतात ते पुन्हा जीवात्मा म्हणून त्या सृष्टीमध्ये त्यांची एंट्री आणि त्यांचा प्रवेश होतो, त्यांची पुन्हा निर्मिती केली जाते. जे भगवन धामाला जातात त्यांचा तर प्रश्न नाही हो, पण जे काही त्या मृत्यू लोकामध्ये, ज्या भौतिकतेमध्ये पुन्हा पुन्हा, म्हणजे ज्या ऐच्छिक स्वातंत्र्याने त्यांचे जीव त्या पर्टिक्युलर एका फेज मध्ये आहेत, त्याप्रमाणे पुन्हा त्यांची जेव्हा निर्मिती होते तेव्हा ते पुन्हा त्या सृष्टीमध्ये निर्मिले जातात भगवंतांकडून. म्हणून प्रलय आणि निर्मिती, इथे जाणायचे काय की प्रलय आणि निर्मिती या कल्पक्षयानंतर भगवंतांपासूनच केली जात असते. म्हणजे फायनल कंट्रोल कोणाच्या हातात आहे हो, भगवंतांच्या. बीज देणारे पिता तेच आहेत हो. ब्रह्मांनी निर्मिती, भगवंतांच्या आधिपत्याखाली ती निर्मिती करत आहे. म्हणूनच या सृष्टीची प्रलय आणि निर्मिती ही पूर्णपणे भगवंतांच्या इच्छेवर आणि त्यांच्या शक्तीनेच निश्चितपणे शक्य असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रकृतिं स्वामवष्टभ्य विसृजामि पुनः पुनः भूतग्राममिमं कृत्स्नम् अवशं प्रकृतेर्वशात्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे, कारण ती भगवंतांची निर्मिती आहे. याच्याही आधी आपण म्हटलं की भगवंतांनी निर्मिती केलेली आहे आणि भगवंतच त्याची पूर्णपणे कंट्रोलर आहेत. माझ्या इच्छेनेच ती पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेनेच तिचा शेवटी प्रलय होत असतो. जसं म्हटलं की गर्भोदकशाही विष्णू, की ज्या प्रकारे भगवंत
महाविष्णू ज्या भौतिक सृष्टीचा पूर्णपणे निर्मिती करत आहेत, तिथे त्या गर्भोतकशाही विष्णू या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये एंट्री करत आहेत आणि त्या प्रत्येक ब्रह्मांडामधील प्रत्येक जीवामध्ये, ब्रह्मांडाच्या प्रत्येक ब्रह्मांडामधल्या प्रत्येक जीवामध्ये क्षीरोदकशाही विष्णू म्हणून प्रत्यक्ष भगवंतच अवतरत आहेत. आणि अशा प्रकारे तिचा निर्मिती आणि तिची निर्मिती आणि तिचा प्रलय हा पूर्णपणे भगवंतांच्या इच्छेनेच होतो. एक सेकंड ना. ओके. तर अशा प्रकारे आपण ज्या आधीच्या श्लोकांचाच हा पुढे जाणं आहे, की जिथे आपण बघतोय की पूर्णपणे अधीन आहे, भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहे भौतिक सृष्टी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. न च मान्तानि कर्माणि निबध्नन्ति धनञ्जय उदासीनवदासीनम् असक्तं तेषु कर्मसु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काही काही गोष्टींचा उल्लेख हा पुन्हा पुन्हा झाला आहे काही गोष्टींमध्ये, म्हणजे त्या श्लोकांद्वारे आपण तीच गोष्ट पुन्हा उल्लेखित करतो आहोत. हे धनंजय बघा, धनंजय त्याला वेगवेगळे जे संबोधित केले, जसं भगवंतांना वेगवेगळ्या नावाने संबोधित केले, तसं अर्जुनाला भगवंत धनंजय म्हणताय. ज्यांनी युधिष्ठिरासाठी धनाचा संचय केला तो धनंजय, म्हणून त्याला भगवंत धनंजय म्हणता आहेत. ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाहीत. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मांपासून अनासक्त असतो. भगवंतांना कशाचीही आसक्ती नाही. जसं म्हटलं ना, की जन्म कर्मच मे दिव्यम योमा वेत्ती तत्वता, की भगवंतांना जन्मतः म्हणजे जे अजन्म आहेत आणि ज्यांनी अनेक कर्म केली, काय केलं नाही हो भगवंतांनी अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलं, नंदांच्या 9 लक्ष गायींचं रक्षण केलेलं आहे, त्यानंतर भगवंतांनी असुरांचा वध केलेला आहे. कुठली कर्म भगवंतांनी केली नाहीत, पण भगवंतांना या कर्मांपासून मिळणाऱ्या फळांमध्ये जराही आसक्ती नव्हती. म्हणून भगवंत या सगळ्यापासून तटस्थ आहे. ही इज कम्प्लिटली, काय म्हणतात ना, ही इज नॉट एट ऑल अटॅच टू एनिथिंग. त्याच्यामुळे ते अनासक्त आहेत या सगळ्यापासून, म्हणून तटस्थ आहे. आणि त्यामुळे त्याप्रमाणे तटस्थाप्रमाणे ते भौतिक शक्तीची कुठेही आपण म्हणतो ना, जी डिटॅचमेंट आहे भगवंतांची, आणि म्हणूनच कुठेही ते कुठल्याही गोष्टीची अटॅच नाहीये, तिथे कुठलीही गोष्टीची आसक्ती त्यांना नाहीये. ती कर्माची बंधनं त्यांना बद्ध करू शकत नाही, कारण त्या फळांचं उपभोगाची त्यांना कुठलीच आसक्ती नाही हो. जसं भगवंत आपल्याला तेच ज्ञान देत आहे, की त्या कर्माच्या फळांची आसक्ती ठेवू नका, त्या कर्माच्या बंधनात अडकू नका. आणि मग अडकलात की पुन्हा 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 ते भौतिक जगतात निर्मिती, जन्म घेणं आहे. म्हणून भगवंत इथे सांगतायत की ही कर्म भगवंतांना बद्ध करूच शकत नाही, कारण तिथे अनासक्ती आहे भगवंतांची. भगवंत निर्माण सगळं करतायत, तुम्हाला सगळं निर्माण करून सगळं उपभोगायला दिलेलं आहे भगवंतांनी, पण तिथे त्यांना कुठलीही आसक्ती नाही त्या भौतिकतेपासून. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मयाध्यक्षेण प्रकृतिः सूयते सचराचरम् हेतुनानेन कौन्तेय जगद्विपरिवर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेया बघा, मग अशी धनंजय, आता कौंतेया, कुंती मातेचा पुत्र म्हणून त्याला कौंतेया म्हणतात भगवंत. माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या मय्याध्यक्षेण, माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करी सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. कारण कसं आहे की भगवंतांनी ते नियंत्रण दिलेलं आहे, भगवंतांनी तो कंट्रोल दिलाय. जसं म्हटलं ना, की त्या माळेमधल्या सगळे माळेचे आधार कोण आहेत, त्या मणी जे आहेत, त्या मणीची सगळी जी भौतिक ब्रह्मांड असली तरी त्या सगळ्यांना आधार देणारे कोण आहेत, तो दोरा जो आहे ना, त्यांनी बांधून ठेवलेला आहे. आणि म्हणूनच त्या माळेतला दोरा कशाप्रमाणे ते विखुरले जाऊ शकत नाही, कारण भगवंत त्याचा आधार आहे आणि तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो आहे. पुन्हा भगवंतांनी तेच स्पष्ट केलेलं आहे, की कशा प्रकारे की मला याच्याविषयी कुठलाही प्रकारचा प्रभाव नाहीये माझ्यावरती याचा, पण निश्चितच जे काही आहे हे माझ्या नियंत्रणाखाली आहे. आणि म्हणूनच पुन्हा तेच, की गवताचं पात देखील भगवंतांच्या इच्छेविना हलू शकणार नाही. आणि म्हणून जी काही निर्मिती होते, जी काही कार्य चाललेली आहेत, जी काही या सृष्टीमध्ये कार्य घडतायत, त्याच्या सगळ्याचं नियंत्रण हे भगवंतांच्या इच्छेचं. जसं आपण जेव्हा मला वाटतं 18व्या अध्यायातच आहे ते, की कशा प्रकारे आपण त्या कर्माचे 5 घटक जेव्हा बघू, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय तर सँक्शन ऑफ
भगवंतांचं सँक्शनिंग महत्वाचं आहे. सगळं कराल हो तुम्ही, ही बिल्डिंग बांधली आहे, त्या बिल्डिंगला हे केलंय, ते केलंय, ते केलंय, पण फायनली ते पूर्णपणे तयार झालं पाहिजे ते कोणाच्या इच्छेखाली? भगवंतांच्या इच्छेखाली. की मग तिथे जर ते तो जो नुसतं तुम्ही आपले विटा, सिमेंट आणि हे ते सगळं कराल, पण तिथे जर त्यांची परवानगी नसेल ते इमारत उभीच राहणार नाही हो. कितीही तुम्ही काही करा, परंतु तिथे कुठेतरी ते सँक्शनिंग हवंय, उपदृष्टाच्या अनुमतता, ती अनुमती मिळाल्याशिवाय पुढे जाणार नाही. आणि म्हणून ती सगळी चराचर प्राण्यांची निर्मिती ही भगवंतांच्या अधिपत्याखाली आहे. मग इथे आपल्याला पुन्हा दिलेलं आहे महाविष्णू, जसं म्हटलं ना की असंख्य त्यांच्या श्वासामधून असंख्य ब्रह्मांड आहेत. आणि मग त्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये, की कशा प्रकारे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये तुम्ही बघताय की गर्भोदकशाही विष्णू, की जिथे गर्भातून बघा, जिथे आपल्या कमळ आलेले आणि तिथे त्या सृष्टीमध्ये तिथे तुम्हाला ब्रह्मा दिसत आहेत. आणि प्रत्येकाच्या हृदयामध्ये, म्हणजे हे गर्भोदकशाही विष्णू हे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये आहेत, आणि हे क्षीरोदकशाही विष्णू प्रत्येक हृदयामध्ये वसलेले आहेत. आणि म्हणूनच अशा प्रकारे या स्वरूपामध्ये, की जे महाविष्णू, जे गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू, या 3 स्वरूपामध्ये आपल्याला दिसतात. ओके. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अवजानन्ति मां मूढा मानुषीं तनुमाश्रितं परं भावमजानन्तो मम भूतमहेश्वरम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो, तेव्हा मूर्ख लोक, मूर्ख हा शब्द लक्षात ठेवा, मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाही. आता कसे जाणणार आहेत बघा, मला सांगा. जिथे अज्ञान आहे, जिथे ज्ञानाचा अभाव असेल, त्या मूर्ख, जसं आपण म्हटलं ना की 4 प्रकारचे लोक भगवंतांना जाणू शकत नाही. ज्या 7व्या अध्यायामध्ये आपण बघितलं की जे मूर्ख आहेत, जे नराधम आहेत, जे माया अपहृत ज्ञानाची, ज्यांचं ज्ञान मायेनी आच्छादलेलं आहे, आणि जे असुर आहेत, आसुरी प्रवृत्तीचे आहेत, ते भगवंतांचा द्वेष करतात. आणि त्याचप्रमाणे जे नराधम, की जे जीवाच्या जीवावर उठलेले आहेत, असे हे जे, आणि जे मूर्ख, म्हणजे ज्या गाढवाचं आपण उदाहरण घेतलेलं आहे, की अनेक गधामुजुरीसारखं करतायत, की त्याला त्यांचं, म्हणजे त्याच्याशी काय त्याच्यातनं मिळणार आहे, निष्पन्न होणं त्याचं नाही, आणि कुठली गोष्ट कशासाठी करतं हेही त्यांना त्याची कल्पना नसेल. जसे तामसिक लोक असतात, राजसिक लोक असतात, काय करतायत, कुठलं कर्म कशासाठी करतायत याचीही त्यांना कल्पना नसेल. आणि अशी लोक बघा, की मानव सदृश, मग जेव्हा भगवंतांना ते अशा अवतारामध्ये मानव सदृश, ज्या द्वापार युगामध्ये अर्जुनाला ज्या भगवंतांनी ज्ञान दिलं, ते भगवंतांचं द्विभुज रूप होतं. आणि त्या द्विभुज रूपाशीच अर्जुन जुडलेला आहे हो, परमात्मा नाही तर जे अत्यंत भगवंतांचं जे सौंदर्य आणि परिपूर्ण असं जे मनमोहक श्यामसुंदर रूप आहे, त्या श्यामसुंदर रूपाशी कोण जोडलेला आहे? तर अर्जुन जोडलेला आहे. कारण भक्त आहे तो, भक्त निश्चितच भगवंतांच्या भगवान रूपाशी जोडलेला असतो. पण मूर्ख लोक का? कारण मूर्ख लोकांना ते माहितीच नसतं ना भगवंतांच्या, काय म्हणतात ना, ज्या भगवंतांच्या त्या साकार रूपालाच ते, जसं 12व्या अध्यायात आपण जेव्हा जाणणार आहोत, की जेव्हा आपण तो जो आपण जेव्हा विग्रह असतात भगवंतांचे, अर्च विग्रह, की अर्च विग्रह हे कधी असतात, की भगवंतांची प्राण प्रतिष्ठा प्रत्यक्ष, जेव्हा आपण अनेक भगवंतांच्या लीला आणि कथा ऐकू भगवंतांच्या, अनेक आत्ता सुद्धा, म्हणजे आपल्याला कितीतरी प्रचिती अशी येते, की ज्या कनक जो भक्त आहे भगवंतांचा, ज्यांनी उडपीमध्ये भगवंतांना, म्हणजे त्याला कुठेतरी हे केलं, मंदिरात जाण्यापासून रोखलं गेलं, आणि म्हणून तो त्या मंदिराच्या छोट्याशा फटीतून भगवंतांची स्तुती गात होता. आणि ती स्तुती ऐकण्यासाठी भगवंतांनी फिरले हो, भगवंत त्याच्यासाठी फिरले, भक्तासाठी भगवंतांनी आपली डायरेक्शन बदललेली आहे. असे भगवंत फक्त भक्तालाच माहिती असू शकतात, ते मूर्खांना कसे माहिती असू शकतील? मग ते त्यांचा उपहासच करणार. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून त्यांचं दिव्य रूप भगवंत, की जे भगवंतांचं आध्यात्मिक असं दिव्य रूप आहे, ते भगवंतांना ते जाणूच शकत नाही. कारण ते मूर्खता आहे हो, तिथे ज्ञानाचा अभाव आहे. मग ते भगवंतांना जाणणं खूप कठीण आहे. मग ते परमात्मा आणि त्या गोष्टीला जाणणं, तर भगवान रूपाशी जोडणं जाणं तर फार कठीण आहे. म्हणून भगवंतांनी स्पष्ट केले 7व्या अध्यायात, की मूर्ख लोक भगवंतांना निश्चितच जाणू शकत नाही. हरे कृष्ण मातेश. मोघाशा मोघकर्माणो मोघज्ञानाविचेतसः राक्षसीमासुरीं चैव प्रकृतिं मोहिनीं श्रिताः. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
याप्रमाणे जे मोहित झालेले असतात ते राक्षसी आणि नास्तिकवादी मतांकडे आकर्षित होतात. अशा मोहित अस्तित्व अवस्थेमध्ये त्यांची मुक्तीची आशा, त्यांची सकाम कर्म आणि त्यांचं ज्ञान हे सर्व निष्फळ होते. कोण आहेत अशा व्यक्ती? तामसिक आणि राजसिक व्यक्ती. जे मोहित, काय कसं आहे ना, की सात्विकता पण बांधतीये तुम्हाला, राजसिकता पण बांधतीये, तामसिकता पण बांधतीये. सात्विकता ज्ञानाने आणि सुखाने बांधते, पण त्या सात्विकतेमध्ये कसं आहे, तो जो आनंद आहे ना, तो कुठेतरी निष्काम पद्धतीने आहे. तिथे कुठेतरी फळाची आसक्ती नाहीये, तिथे सकाम कर्म नाहीये. पण जी राजसिकता आहे ना, ती मोहामध्ये अडकलेली आहे. आणि म्हणून जे मोहित झालेले असतात ते राक्षसी आणि नास्तिकवादी. मग तिथे त्या राजसिकतेमध्ये कसं असतं, की भगवंतांच्या दिव्य ज्ञानाचा अभाव असतो. आणि त्याच्यामुळे कसं होतं, की हे मला हवंय, ते मला हवंय, तिथे कुठेच भगवंतांसाठी ती गोष्ट केली जात नाही. कारण आपण म्हणतो ना, आत्म इंद्रियांवांचे तारो नाम काम, पण श्रीकृष्ण इंद्रियांवांचे तारो नाम प्रेम. तुम्ही भगवंतांच्या संतुष्टी करता केलेलं कर्म हे निश्चितच अकर्म आहे. पण जेव्हा तुम्ही काही मिळवण्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी जेव्हा ते कर्म करताय, तेव्हा तुम्ही त्या कर्माच्या फळांना उपभोगू इच्छिताय. म्हणून मग तिथे कुठेतरी तुमचा जन्म पुन्हा पुन्हा त्या राक्षसी किंवा नास्तिकवादी मनांकडे, आणि म्हणून ती नास्तिकतावादी, की अशा प्रकारे मग तिथे कुठेतरी भगवंतांच्या अस्तित्व जाणण्याचा सुद्धा अभाव असतो. आणि अशा मतांकडे ते आकर्षिले जातात. कारण कसं आहे, की आपण बघितलं दुसऱ्या अध्यायामध्ये, की जिथे कुठेतरी ज्ञानाचा अभाव आहे, मग तिथे नुसतं आपण उदाहरण घेतलं बघा, की एक स्त्री आणि एक पुरुष असेल किंवा एक मुलगा आणि मुलगी असेल, ज्यांचं एकमेकांमध्ये कुठेतरी ते, मुलाला मुलगी आवडते, मुलीला मुलगा आवडतो, नुसतंच आवडणं आहे. मग तिथे कुठेतरी आवडण्याचं आकर्षणात रूपांतर होतं, आसक्तीमध्ये रूपांतर होतं. मग ती आसक्ती इतकी वाढते की तिथे कुठेतरी क्रोध निर्माण होतो, की हे मला ही व्यक्ती, ह्या व्यक्तीकडून ही गोष्ट का होत नाहीये, हे मला ही व्यक्ती का देत नाही, हे व्यक्ती माझ्यासाठी हे काम का करत नाही. तिथे कुठेतरी क्रोधामध्ये त्याचं रूपांतर होतं. मग त्या क्रोधाचं रूपांतर काय होतं, बुद्धीचा नाश करतं. आणि त्या बुद्धीचा नाश झाल्यानंतर संभ्रमित किंवा भ्रमित व्हायला वेळ लागत नाही, आणि मग ती व्यक्ती पतन व्हायला पण वेळ लागत नाही. कारण म्हणूनच अशा प्रकारे, कारण राजसिक आणि तामसिकता ही कुठेतरी तुम्हाला अशा प्रकारे त्या मतांकडे ओढत असते. तिथे कुठेतरी ते असोसिएशन, तुम्ही भक्तांचं असोसिएशन न घेता तुम्ही कुठेतरी त्या मटेरियलिस्टिक, म्हणजे सेन्स ग्रॅटिफिकेशन, त्याचे तुम्हाला म्हणतो ना, की भौतिकतेचं जे आकर्षण असतं, त्या आकर्षणांमध्ये तुम्ही आकर्षित होतात. आणि अशा प्रकारे मग तिथे मुक्तीची आशा, म्हणजे तुमच्या मुक्तीची आशा, तुम्हाला जे काही तुम्हाला या भौतिकतेमध्ये स्वतःला मोक्ष मिळवायचा असेल, तर त्यांची सकाम कर्म आणि त्यांचं ज्ञान हे सगळं निष्फळ होतं. म्हणजे मग तिथे कुठेच त्याला कुठलंच लॉजिक राहत नाही. कारण त्यांची जी सकाम कर्म आहे, त्यांचं ज्ञान, ते ज्ञान कशासाठी आहे, ते कुठेतरी फक्त त्या मोहामध्ये आकर्षिलं जात आहे. मग तिथे कुठेतरी ती मुक्ती मिळणं कठीण आहे. मोक्षाचा मार्ग मिळू शकत नाही. जे भगवंतांसाठी स्वतःची इंद्रिय वापरत नाहीये, स्वतःच्या संतुष्टीसाठी वापरतायत, तिथे कुठेच त्या भक्तीचा तर लवलेश नाहीच आहे, पण तिथे त्या ज्ञानाचा पण अभाव आहे. आणि मग सगळेच निष्फळ होत आहे. मग तिथे कशाच, म्हणजे त्या करण्याला, त्या कर्म करण्याला तुम्ही अकर्म म्हणू शकत नाही. ते कुठेतरी त्या सकाम कर्मामध्ये अडकलेले आहे. ते ज्ञानही त्याच प्रकारचं ज्ञान आहे. जेव्हा आपण जाणू ना, जेव्हा 18व्या अध्यायात, किंवा कुठलं ज्ञान, म्हणजे ज्ञान आहे जे सात्विक ज्ञान, राजसिक ज्ञान आणि तामसिक ज्ञान, तिथेही तुम्हाला याचं विश्लेषण अजून मिळेल. हरे कृष्ण माताजी. आपण एक दोन श्लोक, एखादा श्लोक घेऊ, प्लीज 2 श्लोक. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माताजी एक मिनिट, श्लोक संजना माताजींनी वाचला तर चालेल का? स्कूल बस हो आली आहे. हो हो हो, नो प्रॉब्लेम. हो, संजना हरे माताजी. कृष्ण. हो हरे हो कृष्ण. हो माताजी, मी वाचते. हरे कृष्ण. महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिता भजन्त अनन्य मनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्था, मोहित न झालेले महात्मे दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते पूर्णपणे भक्तिमय सेवेमध्ये युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचं आदी कारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. प्रत्येक शब्दावर मी थोडासा जोर देऊन वाचते बघा. महात्मे दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. जे दैवी प्रकृतीच्या, जे सात्विकतेमध्ये आहेत, ते दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात, आणि ते शुद्ध सात्विकतेमध्ये असतात. हो, नुसती सात्विकता नाही, तर सत्व, रज, तमो, म्हणजे त्या सात्विकतेच्याही पलीकडे गुणातीत अशा या वासुदेव
जो स्वभाव आहे त्या वासुदेव शुद्ध सात्विकता जी असते त्याच्यामध्ये असतात आणि त्याच्या आश्रयाखाली ते पूर्णपणे भक्तिमय प्युअर डिवोशन. तिथे कुठेही भगवंतांशिवाय दुसरं काही सुचतच नाही आणि म्हणूनच ती पूर्णपणे साक्षात भक्तिमय अशी जी अवस्था असते त्या सेवेमध्ये ते युक्त झालेले असतात. कारण ते भगवंतांना या सृष्टीचं कारणाचे परम कारण भगवंत आहेत अशा या अविनाशी पुरुषोत्तम भगवान या रूपाला त्यांनी पूर्णपणे जाणलेलं असतं. अशा या ईश्वरपुरीचे माधवेंद्रपुरी यांची ही कथा आहे बघा की अशा या माधवेंद्रपुरीची मला वाटतं त्या समात्मा हा सुदुर्लभा तेव्हा पण मी तुम्हाला याचा थोडासा उल्लेख केलेला होता की ह्या ज्या माधवेंद्र मुलींसाठी प्रत्यक्ष भगवंतांनी ही सेवा की त्यांच्या ते उपाशी असल्याचं त्यांच्या आईकडनं त्यांनी सांगितलंय आणि तो गोपाल नावाचा बालक त्यांना यमुनेच्या तीरी त्यांच्यासाठी दूध घेऊन येतो कमंडलू मधून आणि त्या दुधाला दिल्यानंतर ते सांगतात की कसं काय कळलं की मी उपाशी आहे. तर या भागामध्ये कोणीही उपाशी राहूच शकत नाही असं माझ्या आईने सांगितलंय आणि म्हणूनच तिला माहितीये की तुम्ही इथे उपाशी आहात म्हणून मला तुमच्याकडे पाठवलंय. सॉरी. आणि म्हणून हे दूध तुम्ही पिऊन घ्यावं आणि हे भांड मात्र तसंच ठेवा मी घ्यायला नक्कीच परत येईन. हरवू नका माझी आई मला ओरडेल नाही तर. आणि मग ते माधवेंद्रपुरी त्या दुधाचं ग्रहण करतात आणि तिथेच निद्रिस्त होतात. काही काळानंतर त्यांना स्वप्न पडतं. त्या स्वप्नामध्ये त्यांना हा गोपाल बालकच आलेला असतो आणि तो म्हणतोय की मग तू मला ओळखलं नाहीस का. आणि त्याप्रमाणे भगवंतांना सांगता येते की मी असाच इथे आहे आणि मला तू इथून बाहेर काढ. माझ्या अंगाचा दाह होतोय आणि तिथे मला मी काही काट्याकुट्यांमध्ये अडकलेलो आहे. माझ्या अंगाला चंदनाचा लेप दे. मला भूक लागलीये. मला खायला तू प्रसाद दे. खायला मला अन्न दे. आणि अशा प्रकारे असे खडबडून जागे होतात तेव्हा म्हणजे त्या निद्रेमधनं जेव्हा जागे होतात माधवेंद्रपुरी तेव्हा त्यांना इतका अपराधाची भावना होते की प्रत्यक्ष भगवंतांनी त्यांना सेवा दिली. बघा भक्तासाठी भगवंत किती प्रिय आहे. भगवंतांसाठी भक्त आणि भक्तासाठी भगवंत असं हे नातं तुम्हाला दिसतंय बघा भक्त भगवंतांचं. आणि म्हणूनच भगवंत हे भक्तासाठी धावून आलेले आहे आणि त्यांनी भक्ताला सांगितलेलं आहे आणि मग त्यांनी सांगितलं की तू माझ्या मंदिराची स्थापना कर. आणि ज्या मंदिराची स्थापना भगवंतांनी मग अनेक गावकऱ्यांना तिथे गोळा केलं आणि मग ज्या श्रीनाथजींची स्थापना केलेली आहे अशा प्रकारे मग भगवंत हे भक्तांसाठी कायमच धावून येत असतात. आणि तुम्ही एक पाऊल टाका की भगवंत 100 पावलं निश्चित चालून येतात. अशा या काय म्हणतात ना त्याला प्युअर म्हणजे अतिशय शुद्ध भक्तीमध्ये हे भक्त असतात आणि ते भक्त निश्चितच भगवंतांना प्रिय असतात. आपण एक श्लोक घेऊन थांबूया. हरे कृष्ण माताजी. ह्याच्यामध्ये हरे 35. कृष्ण. हरे हरे कृष्ण. सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रतः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सततम कीर्तयन्तो माम. जे सतत माझं कीर्तन करीत आहेत दृढ निश्चयाने. यतंतश्च दृढव्रताः नमस्यंतश्च माम भक्त्या आणि मला वंदन करीत भक्तिभावाने भक्त्या नित्य युक्ता उपासते की जे भक्तिभावाने माझी उपासना करता आहेत. बघा हे महात्मे जन जे ईश्वरपुरीचे माधवेंद्रपुरींची जी कथा सांगितली की हे काय करतायत मग त्यांना आपण म्हणतो ना की जळी स्थळी काष्टी पाषाणी भगवंत दिसतायत आणि 24 तास म्हणतात ना की ते भगवंतांच्या नामस्मरणामध्ये आहेत की भगवंतांचं स्मरण आहे आणि त्याच्याप्रमाणे ते कीर्तन करतायत. जे श्रीला प्रभुपाद आपल्याला दिसतायत इथे की ते भक्तांच्या संघामध्ये सततम कीर्तयन्तो माम आणि दृढ निश्चय मनामध्ये कृष्ण भावना इतकी दृढ निश्चयाने जोपासलेली आहेत. अशा प्रकारे ते मला वंदत करीत भक्ती भावाने मन्मना भव मद्भक्तो या श्लोकाचाच याच अध्यायामधला श्लोक आहे 9.34. मन्मना भव मद्भक्तो मद्या जिम्मा नमस्कुरु. भगवंत म्हणतात मनमना की मला आणि भगवंत प्रत्यक्ष स्वमुखातून सांगतायत हे की मला वंदन करीत भगवंत हे भक्त हे भक्तिभावाने भगवंतांची नित्य उपासना करत असतात. असे हे महात्मे जन हे अतिशय दुर्लभ आहेत. म्हणून आधीच्याही अध्यायात पण समाहात्मा सुदुर्लभा असे महात्मे जन की अनेक जण मॅरेथॉनला जातात कोणीतरी एक विजयी होतो तसे अनेक जण भगवंतांना जाणण्यासाठी त्या मार्गावर उतरतात पण तो भक्तीचा मार्ग सोपा नाही होत इतका. भगवंतांना जाणायचंय म्हणजे खूप कठीण काम आहे आणि म्हणून तिथे परीक्षा आहे तुमची आणि म्हणूनच तिथे कुठेतरी तुम्हाला त्या पूर्णपणे भगवंतांच्या भक्तीमध्ये रममाण व्हायला निश्चितच त्या सेवांनी आणि अशा प्रकारे भक्तीच्या पहिल्या टप्प्याला श्रद्धेला जाणून तुम्हाला त्या अनर्थ निवृत्तीला करून मग ती रुची निष्ठा आणि भगवंतांचं प्रेम
जाणून घ्यायचे, भगवंतांच्या प्रेमामध्ये स्वतःला विलीन करायचे. पण ते सोपं नाही, तुम्हाला टप्प्याटप्प्याने जायचंय. पण निश्चितच जिथे दृढ भावना आहे, तुमचं डिटर्मिनेशन पाहिजे, ज्या प्रभुपादांचं की जलदूतावरती भले कितीही दिवस लागू दे, मला 2 हार्ट अटॅक येऊन गेल्यास नंतर सुद्धा, की जिथे मृत्यूशी जे सामना करत होते, तरी पण मनामधली भावना दृढ होती, कारण गुरूंची आज्ञा होती शिरसावंना, आणि ती पूर्ण करण्यासाठी त्या बॉस्टनच्या त्याच्यावरती गेले, आणि तिथे कोणी नव्हतं हो आणायला, पण मनामध्ये कृष्ण भावना होती, आणि अवघे 40 रुपये होते त्यांच्या खिशामध्ये, पण मनातली भावना दृढ होती. दृढ निश्चय महत्वाचा आहे. आणि म्हणून आज आपण बघतो की इतक्या महान या महाभावाने, या अशा प्रकारे अशा महान व्यक्तीने, या आपल्या शिला प्रभुपादांनी या इस्कॉनची स्थापना करून किती किती अब्ज आणि कितीतरी कोट्यावधी लोकांमध्ये ही भावना जोपासून किती वेगळं हे निर्माण केलेलं आहे. आणि अशा प्रकारे तिथे कुठेतरी याच खाईच्या वाट्याला आपण कुठेतरी हे मिशन त्यांचं पूर्ण करायला पुढे जातो. हा श्लोक घेऊया आणि थांबूया आपण. माताजी वाचाल. हरे कृष्ण. हो माताजी. हरे कृष्ण. ज्ञानयज्ञेन चाप्यन्ये यजन्तो मामुपासते एकत्वेन पृथक्त्वेन बहुधा विश्वतो मुखम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परवा जे माताजीने वाचले शब्द वापरले ना, एकमेवा द्वितीय, एकत्वेन पृथक्त्वेन. बघा, ज्ञानरूप यज्ञ करणारे इतर लोक भगवंतांची एकमेवा द्वितीय रूपामध्ये, विविध रूपांमध्ये आणि विराट विश्वरूपात उपासना करतात. आता कसं आहे ना, की ज्ञानरूप यज्ञ करणारे अनेक लोक भगवंतांची जी उपासना करतायत, की भगवंतांचं आता जे विश्वरूप आहे ना, त्या विश्वरूप हे टेम्पररी आहे, पण जे त्या रूपावर उपासना करतायत ना, ती उपासना इतकी महत्व नाही. ते आपण, मला वाटतं, विश्वरूपाच्या ह्याच्यात पण जाणून घेत आहेत. पण इथे कुठेतरी विश्लेषण करताना निश्चितच आपल्याला जाणायचंय की भगवंतांचं हे जे भगवान रूप आहे ना, त्याच्याशी फक्त भक्त जोडला जातो. आणि भगवंतांची अनेक रूप, विविध रूपांमध्ये आणि विराट विश्वरूपात ही उपासना, मग अनेक भक्त आहेत जे भगवंतांच्या ब्रह्मरूपाला जाणतात, परमात्मा रूपाला जाणतात आणि भगवान रूपाला जाणतात. म्हणून जो टप्पा आपण दुसऱ्या अध्यायामध्ये बघितला ना, की सूर्य आहे, सूर्याचा प्रकाश आहे, आणि सूर्य त्या ग्रहावर कोण जात आहे, म्हणजे निश्चितच त्या जाणून घ्यायचंय सूर्याला. तिथपर्यंत फक्त दिवस उजाडलाय, तिथून प्रकाश येतोय, तिथपर्यंत न थांबता त्या सूर्याला जाणून, काय डिस्क आहे ती, काय आहे सूर्य, हे जाणून घ्यायचे, ज्या भगवानांना जाणून घ्यायचे, अशा या निश्चितच या त्यांच्या या कुठेतरी आपण म्हणतो की उपासनेचे हे विविध रूप दिलेली आहेत. आणि त्यासाठी जाणताना एक निश्चितच आपल्याला एक संदर्भ देता येईल की कशा प्रकारे भगवंतांना, की त्यांचं 3 प्रकारे वर्गीकरण केलं जातं. बघा, की ज्याप्रमाणे आपण म्हणतो ना, की निरनिराळ्या प्रकारची श्रीकृष्णांची उपासना केली जाते, त्याच्यापैकी काही जणांचं पूर्वीच वर्णन भगवंतांनी अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू केलेलं आहे. आणि खालच्या स्तरावरचे जे लोक आहेत ना, ते बघा 3 वर्गीकरणात केलंय. स्वतःला भगवंतांची एकरूप मानून जे स्वतःची उपासना करतात, भगवंतांचं कोणतं तरी स्वरूप मनाने कल्पून त्यांची उपासना करतात, किंवा मग स्वतःला आणि विश्वरूपाचं उपासना करतात. यापैकी सर्वात कनिष्ठ जे स्वतःची परमेश्वर म्हणून उपासना करतात आणि स्वतःला अद्वैतवादी मानतात, ते प्रामुख्याने अशी लोक आहेत जे स्वतःलाच भगवंत मानतात आणि स्वतःचीच पूजा करतात. आणि म्हणून जे लोक या प्राकृत सृष्टीच्या पलीकडे कशाचंही चिंतन करू शकत नाही, त्या लोकांचा 3ऱ्या श्रेणीमध्ये समावेश होतो. ते सृष्टीलाच परतत्व मानतात आणि त्यांची आराधना करतात. तर अशा प्रकारे ना, आपल्याला इथे 2 गोष्टींचा संदर्भ जाणायचा आहे, की जसं आपण म्हटलं की भगवंतांची पूर्णपणे उपासना, जसं मी म्हटलं की 4 प्रकारचे लोक हे भगवंतांना पूर्णपणे शरण जाऊ शकतात. जसं आपण एक कॅटेगरी बघितली की ती नराधम प्रवृत्तीचीच आहे, म्हणजे तिथे भगवंतांना शरण जाण्याचा कुठलाच प्रश्न येत नाही. पण इथे आपण बघतो आहोत की भगवंतांना जे शरण जातात आर्त आहेत, म्हणजे जे आर्ततेमध्ये आहेत, दुःखामध्ये आहेत, अर्थार्थी की ज्यांना धन ग्रहण करायचं आहे, अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू, ज्ञानाचं ग्रहण करायचं, आणि जे पूर्णपणे ज्ञानी आहेत, मग सगळ्यात ज्ञानी हे भगवंतांना प्रिय आहे. या 4 प्रकारच्या व्यक्तींच्या पलीकडे म्हणजे हे भगवंतांना पूर्णपणे शरण जातात, भगवान रूपाशी त्यांच्या जोडले जातात. परंतु जे 3 प्रकारच्या उपासना आता मी ज्या वर्णिलेल्या आहेत, की जिथे इतकी ती खालच्या पातळीची उपासना, म्हणजे जिथे विश्वरूपाची जी उपासना आहे ना भगवंतांची, तीही कुठेतरी कनिष्ठ प्रकृतीची दाखल आहे, कारण ते भगवंतांचं टेम्पररी, म्हणजे तात्पुरतं मॅनिफेस्टेशन आहे. आणि तिथे कुठेतरी भगवंतांनी त्यांच्या स्वरूपाला
प्राधान्य दिलेलं नाहीये. आणि म्हणून जे लोक विश्वरूपाला मानतात किंवा जे स्वतःचीच भगवंत म्हणून किंवा स्वतःच्या योगिक शक्तींनी स्वतःलाच भगवंत मानून त्यांची पूजा करून घेतात, हे अतिशय कनिष्ठ रूपाचं स्वरूप आहे. आणि मग त्यांचा पुन्हा म्हणजे आपण म्हणतो ना, त्यांचा कुठेतरी त्या राजसिकतेमध्ये आणि त्याप्रमाणे त्यांचा तिथे त्या विभागात त्यांची तुम्ही म्हणू शकता आणि तामसिकतेमध्ये की जे स्वतःलाच समजतात, तथाकथित मायावादी आहेत, तर्कवादी आहेत, अद्वैतवादी जे आपण म्हणतो ना, की जे द्वैतवाद आणि अद्वैतवाद की कुठेतरी भगवंतांना आपण एकरूप होतोय. कारण कसं आहे ना, की इथे द्वैतवादी आणि अद्वैतवादी नीट जाणून घ्या, की जिथे आपल्याला चैतन्य महाप्रभूंनी अचिंत्य भेदाभेद दाखवलाय, पण जिथे महाप्रभुपादांनी याच्यावरही खूप छान विश्लेषण दिलेलं आहे. द्वैतवादी का म्हटलंय? कारण अहो, भक्त आणि भगवंत यामध्ये निश्चित फरक आहे. कारण आपली जी इटर्नल पोझिशन आहे, आपण नित्य सेवक आहोत भगवंतांची, ही आपली आपली जी पोझिशन आहे, ही आपली स्थिती आपण जाणली पाहिजे. अद्वैतवादी कसं होऊ शकत? आपण भगवंतांशी कसं एकरूप होऊ शकू? आपण भगवंत होऊ नाही शकत. ऍट सम पॉइंट ऑफ टाइम, ऍट सम पॉइंट ऑफ स्टेज दे आर सेइंग की आपण देवच होऊ शकतो. तसं नाही होऊ शकत. कारण इथेच कुठेतरी चैतन्य महाप्रभूंनी तो अचिंत्य भेद अभेद सांगितलाय. आपण क्वालिटेटिव्हली आहोत भगवंतांसारखे, पण तो समुद्राचा एक थेंब हा खारट असतो आणि अख्खा समुद्रही खारट असतो. म्हणून थेंब हा समुद्र बनवू शकत नाही, तसं आपण भगवंत बनवू शकत नाही. हे जाणणं खूप गरजेचं आहे. आणि त्या स्वरूपाला जाणणं म्हणून जे भगवान रूपाशी निगडीत झालेले ते निश्चितच पूर्णपणे भगवंतांशी जोडलेले आहे. ती समाधिस्थ अवस्था जी आहे ना, यम नियम यम नियम प्राणायाम आसन ध्यान धारणा समाधी, ही जी समाधिस्थ अवस्था आहे ना, ती भगवंतांशी जोडली जाते. भक्तीच्या मार्गातून आपण भगवंतांशी जोडले जातोय. आणि म्हणूनच इथे आपल्याला तो भक्त आणि भगवंत हा फरक, कारण आपलं हे जे नित्य आपली पोझिशन आहे, नित्य स्थिती आहे, ही आपल्याला निश्चित जाणून घ्यायची आहे. मग आपण याच्यावर अजून काही विश्लेषण आपण इथे थांबूया आज पाहिजे तर, कारण मला वाटतं 4:45 व्हायला आहेत, माझं घर लक्षात नाही गेलं. तर आपण आज थांबूया आणि आपण पुढच्या श्लोकांपासून 9.15 आणि 16, 15चंही थोडं विश्लेषण मी अजून करेन. तर त्याप्रमाणे आपण इथे थांबून मी शेअरिंग थांबवते आणि उद्या आपण 9वा अध्याय पुढे जाऊया 9व्या अध्यायाला. तर कोणाला काही प्रश्न असतील, कोणाचे काही रिफ्लेक्शन्स, रिॲक्शन्स, काही कोणाला प्रतिक्रिया असतील, तर निश्चित प्लीज तुम्ही निसंकोचपणे माझ्याशी बोलू शकता. हरे कृष्णा. नीता माताजी, अर्चना माताजी, शीतल माताजी, कोणाला काही प्रश्न आहेत का? किरण प्रभू. निसंकोचपणे विचारा, काही बोला, नक्कीच आवडेल मला तुमच्याशी. महानंदा माताजी, पुष्पलता माताजी, तुमच्या काही प्रतिक्रिया दिल्यात तरी चालेल. काही समजलं नाहीये किंवा काही मी अजून विश्लेषित करायला हवंय तर कृपया सांगा प्लीज. हरे कृष्णा. काही सांगायचं बोलायचं नाहीये? आवडेल तुमच्याशी संपर्क साधायला, तुमच्याशी संवाद साधायला. महानंदा माताजी, हरे कृष्णा. धनश्री माताजी, हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. विजय माताजी. माताजी, भगवान म्हणजे हे ते भ वरून भूमी, ग वरून गगन आणि हे म्हणजे हे पूर्ण ज्याच्यामध्ये आहे तोच भगवान ना, म्हणजे तो एकच हे आहे ना, म्हणजे तुमचा व म्हणजे वायू. आवाज थोडासा कापतोय, मला थोडंसं कळायला हे गेलं. पुन्हा सांगाल मला? भगवान भगवान. हा. एक मिनिट हा, मी जरा तिथे असेल म्हणजे आवाज clear. भगवान जो शब्द आहे, हा हा. भ वरून भूमी, ग वरून गगन, व म्हणजे वायू आणि व मध्ये आल्याचे अच मात्रा म्हणजे अग्नी आणि न म्हणजे नीर ना, म्हणजे हे पाणी. पाणी. ते तर आपण 7व्या अध्यायात जाणलंच माताजी, की हा, मग त्या भगवंतांपासून या शक्ती आहेतच निश्चित.
म्हणजे भगवान हे रूपाशी म्हणजे ठीक आहे, हे सगळं विश्लेषित केलंय, पण मुख्य म्हणजे आपण भगवान रूप जे म्हणतो भगवंतांचं, हे द्विभुजाधारी रूप आहे, जे गोलोकधामातील रूप आहे माताजी. आपण ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये बघितलं, ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या 3 रूपांशी भक्त जोडलेले असतात. मग ही काय म्हणतात ना, या स्टेजेस आहेत माताजी. म्हणजे ब्रह्मरूपाशी म्हणजे भगवंतांपासूनचा जो प्रकाश येतोय त्याच्याशी जोडलेले असतात. त्यानंतर मग परमात्मा जे भगवंतांचं चार भुजाधारी रूप आहे, ज्याच्यामध्ये शंख, चक्र, गदा, कमळ असं जे वैकुंठातलं भगवंतांचं विष्णू रूप आहे, आणि त्याच्यानंतर भगवंतांचं गोलोकधामामधील जे द्विभुजाधारी आणि बासरी हातात असलेलं जे मनमोहक असं श्यामसुंदर रूप आहे, त्या रूपाला भगवान रूप म्हटले. आपण जे साकार रूप भगवंतांचं म्हणतो, की भगवंत हे मनुष्य रूपी, की ज्या भगवंतांच्या मूळ रूपात भगवंत इथे अवतरतात. द्वापार युगामध्ये सुद्धा अर्जुनाला गीता सांगताना भगवंत प्रत्यक्ष मूळ रूपात तिथे आलेले, द्विभुजाधारी रूपात. म्हणून भक्त भगवंतांच्या त्या रूपाशी जो जोडला जातो तो भगवान रूप, म्हणजेच त्या भगवंतांच्या द्विभुजधारी रूपाशी जोडले जातात. म्हणजे 2 हात द्विभुज म्हणजे 2 हात म्हणजे Yes. ज्यांनी बासुरी पकडलेले तेच ना? बरोबर, अगदी अच्छा. बरोबर. अच्छा, अगदी अच्छा. बरोबर. अच्छा. धन्यवाद धन्यवाद. अरे हरे कृष्ण. ठीक आहे, अजून काही प्रश्न नसतील तर मग आपण तिथे थांबूया. मी प्रार्थना घेते. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णववृंद की जय. श्रीला हरिदास ठाकूर की जय. श्रीला प्रभुपाद की जय. सगळ्यांना मी अनम्यूट व्हायला विनंती करेन. सगळ्यांनी माझ्याबरोबर मंत्र म्हणा. हरे कृष्ण. मी माझं कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम राम हरे हरे राम कृष्णा राम हरे राम कृष्णा हरे कृष्णा हरे हरे हरे. कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण सगळ्यांना हरे खूप कृष्णा धन्यवाद. कृष्णा कृष्णा धन्यवाद.